Evaluate role of police in India. 5. Human trafficking, immoral traffic. Human trafficking, immoral traffic. 6. Judicial trend in scheduled caste and scheduled tribe. Judicial trend, TREND, judicial trend in scheduled caste and scheduled tribe. आणि 7. युनिफॉर्म सिव्हिल कोड. युनिफॉर्म सिव्हिल कोड या 7 विषयावर इंग्लिशमध्ये एसे रायटिंग करा आणि जास्तीत जास्त लवकर म्हणजे साधारणतः मंगळवारी किंवा बुधवारपर्यंत 4-5 दिवस तुम्हाला मिळतात. तर 4 ते 5 दिवसात तुम्ही इथं सबमिट करा. मग आपले जे मार्गदर्शक आहेत आवड सर, निंबाळकर सर, पठाण सर आणि PDJ यांच्याकडे आपण देऊ ते चेक करायला. आणि त्यामध्ये उत्कृष्ट एसे रायटिंग ज्यांचं असेल त्यांना या स्पर्धेमध्ये बक्षीस मिळेल. जेंट्ससाठी 5-3-2 आणि महिलांसाठी 5-3-2 अशा पद्धतीने हे गिफ्ट असेल तुम्हाला. तर 4 ते 5 दिवसात तुम्ही मंगळवारपर्यंत हे इथं सबमिट करा. बाबर सर किंवा टोपे सरांकडे सबमिट केलं तरी चालेल. ठीक आहे. आता मी सरांना विनंती करतो, नाही इन वन सब्जेक्ट कोणताही एक विषय तुम्हाला आवडेल तो निवडा आणि त्याच्यामध्ये तुम्ही तो एसे रायटिंग करा. आता शक्य आहे का सगळ्यांनी? तुमच्यापैकी जर ऑनलाईन कोणाला सबमिट करायचं असेल तर ऑनलाईन सुद्धा सबमिट करा. किंवा मग तुम्हाला फिजिकली इथं द्यायचं असेल तर तसं केलं तरी चालेल. जे शक्य आहे तुम्हाला त्याप्रमाणे करा. काय सर किती साधारण असा जो एसे देतो तो परीक्षेत तुम्हाला त्याला साधारण 30 मिनिटं असतात. सरच आता तुम्हाला माईकवर मार्गदर्शन करते. मला साधारण 3 ते 4 पानं सर 4 पानापेक्षा जास्त नसतात. माईकवरच सांगा. आता सर मार्गदर्शन चालू करतात. किती पेजेसचं? नमस्कार. आताच अध्यक्षांनी सांगितलं की हे विषय निवडलेले आहेत. या विषयापैकी फक्त मी एकच विषय निवडलेला होता, तो म्हणजे युनिफॉर्म सिव्हिल कोड. बाकी सगळे विषय आपले निवृत्त जिल्हा न्यायाधीश निकम सरांनी दिलेले होते, कारण ते बहुतेक क्रिमिनलचे होते. आम्ही त्यांच्याकडे तो रोल सोपवलेला होता. मी युनिफॉर्म सिव्हिल कोड यासाठीच फक्त केलेला आहे कारण अलीकडे त्या विषयासंबंधाने जोरदार चर्चा चालू आहे. आणि जर का परीक्षकांना ह्या राजकीय चर्चेची जर का नोंद घेतली तर असा विषय परीक्षेत सहजच येऊ शकतो. म्हणून मी तो आत्ता त्यांना युनिफॉर्म सिव्हिल कोड एवढं मी ॲड केले. बाकीचे विषय निकम सरांनी दिलेले होते, योग्य विषय आहेत. आता मॅडमने विचारलं की काय, किंवा त्याने विचारलं किती लेंथ असावी याची, एसीची लेंथ किती असावी. आपण पाहिलं आपल्या इनिशियल डिस्कशनमध्ये की परीक्षेमध्ये जजमेंट रायटिंग आणि एसे यांना साधारणपणे 30 ते 35 मिनटं 40 मिनटाच्या आत आपला वेळ असतो. आणि जर का तुम्ही घड्याळ लावून जर का पाहिलं तर 30-35 मिनटामध्ये ॲव्हरेज स्पीड असलेल्या व्यक्तीचं साधारणपणे 3 पानाच्या किंवा 4 पानापेक्षा कमीमध्ये रायटिंग होत असतं. म्हणजे तुमचं हे रायटिंग साधारणपणे 3 ते 4 पानं असावं. म्हणजे आता तुम्हाला भरपूर वेळ आहे किंवा ते 5,000चं पारितोषिक मिळवायचंच आहे, चांगले 10 पानं खरडूया, हे योग्य असेल. परंतु तुम्हाला असं वाटतं परीक्षेच्या दृष्टीने योग्य नसेल. आणि म्हणून आपण परीक्षेला त्याचा न्याय मिळण्यासाठी साधारणपणे पाऊण तासामध्ये जेवढं होईल असे 3 ते 4 पानं लिहा. एसे कसा लिहायचा हे तुम्हाला सांगितलेलंच आहे. पुन्हा एकदा 4 ते 5 ओळीत सांगतो आजच्या विषयाला सुरुवात करायच्या अगोदर. एसे कसा असावं तर सुरुवातीच्या पॅरेग्राफमध्ये इंट्रोडक्शन असावी, पुढच्या पॅरेग्राफमध्ये त्याच्या पुढच्या पॅरेग्राफची पेरणी असावी,
जिथं आवश्यक असेल तिथे तरतुदीचा अभ्यास केला पाहिजे, जिथं आवश्यक असेल तिथं केस लॉचा अभ्यास केला पाहिजे आणि जिथं सोशल इफेक्ट आवश्यक असतील त्या सोशल इफेक्टचा अभ्यास केला पाहिजे आणि शेवटी आपलं कन्क्लुजन वजा शेवट असलं पाहिजे. अशा पद्धतीने एसे लिहावं. अशा ह्याच्या यशाच्या पार्श्वभूमीवरती आपण आज एव्हिडन्स ॲक्टचा पुढचा राहिलेला भाग बघणार आहोत. माझ्याकडे दिलेल्या विषयापैकी हा विषय मी पूर्ण करणार आहे. त्यापैकी एक आज आपण छोटे छोटे सेक्शन जे असतात की तेच परीक्षेला कधी कधी प्रश्न देऊन जातात त्याचा अभ्यास करूया. नंतर ते प्रश्न संपले की बर्डन ऑफ प्रूफ ही डॉक्ट्रिन पूर्ण सगळे सेक्शन बघूया. आणि उद्या या विषयावरचं माझं शेवटचं व्याख्यान असेल ते म्हणजे ओरल एव्हिडन्स, डॉक्युमेंटरी एव्हिडन्स, सेकंडरी एव्हिडन्स, प्रायमरी एव्हिडन्स, then exclusion of oral evidence by documentary evidence, presumptions as to documents, and then in respect of exclusion of oral evidence by documentary evidence as stated in section 91 and 92 of Indian Evidence Act. And thereafter there will be consequence in respect of or discussion in respect of that famous case judgment delivered by 3 judges bench of the Honorable Apex Court in the case of Arjun Khudkar versus Kailash Gorental with reference to digital evidence and its admissibility in evidence. That we will discuss tomorrow. Today, let us see how questions may be exploited as to small sections, and then we will discuss in detail the provisions in respect of the law as to burden of proof as stated in sections. Which sections? 101 to 114. हे सगळे सेक्शन्स आपण बघूया. याच्या आधी चर्चा करताना आपण अगदी सुरुवातीला एक छोटासा प्रयोग करूया की ॲडमिशन्स अँड कन्फेशन्स हा टॉपिक आहे. अत्यंत सोपा टॉपिक आहे. बहुतेकांनी तो LLBला वाचला आहे तेव्हा चांगला 16 मार्काचा प्रश्नही लिहिलेला आहे. या परीक्षेला तसं काही येणार नाही. व्हॉट आर ॲडमिशन्स अँड डिफाईन ॲडमिशन्स अँड कन्फेशन्स, डिस्टिंक्शन बिटवीन कन्फेशन अँड ॲडमिशन, हे असे प्रश्न नाही येणार. आता कसा प्रश्न येईल तर त्या प्रश्नासाठी एक 2 प्रश्न आधी विचारतो आणि मग त्यानंतर किती डिस्कस करायला पाहिजे हे आपण ठरवूया. असा प्रश्न असू शकतो की ॲडमिशन्स आर युजली प्रूव्ड अगेन्स्ट द मेकर. ॲडमिशन नेहमी कोणाच्या विरुद्ध वापरली जाते? मेकरच्या विरुद्ध. जो बोलतो त्याच्या विरुद्ध वापरली जाते. स्टेट द सर्क्युमस्टन्सेस वेअर इन ॲडमिशन मे बी प्रूव्ड ऑन बिहाफ ऑफ द मेकर. ॲडमिशन नेहमी त्याच्या विरुद्ध वापरायची असते, पण कधी कधी तो स्वतःच्या बाजूने वापरतो. स्वतःची गोष्ट प्रूव्ह करण्यासाठी तो वापरतो. कोणचा सेक्शन आणि काय तरतुदी सांगता येईल कोणाला? आपल्यापैकी कोण सांगेल? और अनदर प्रोव्हिजन इम्पॉर्टंट फ्रॉम एक्झामिनेशन पॉईंट ऑफ व्ह्यू. आपण कन्फेशनच्या गोष्टी पाहिल्यात. सेक्शन 24 टू सेक्शन 30. सेक्शन 24 टू सेक्शन 30 वर डिस्कस्ड. आणि मग त्या सेक्शन 24 टू सेक्शन 30 मध्ये तुम्ही तेव्हा अभ्यास केला की सेक्शन 30 जो आहे कन्फेशनच्या लाईन मधला तो काय सांगतो? कन्फेशन बाय को अक्युज्ड. कन्फेशन बाय को अक्युज्ड. वेदर confession by co-accused can be used against another accused or not. काय उत्तर आहे? एनीबडी? येस प्लीज. पण तुमच्या पैकी कोणी सांगा. चुकलं तर चालेल ना, मी आपण आहो ना डिस्कस करायला. एनीबडी येस? हे विरुद्ध सांगणारा कोण आहे? सेक्शन 30 कोणी वाचलेला आहे? त्याचं उत्तर सेक्शन 30 मध्ये आहे. आपण मगाशी प्रश्न विचारला त्याचं उत्तर सेक्शन 23 मध्ये आहे. वापरता येईल. करेक्ट. पण सब्जेक्ट टू सम लिमिटेशन. ते लिमिटेशन आपण बघूया. अशा प्रकारचे प्रश्न या परीक्षेला येणार आहेत आणि म्हणून आपण आधी असे 1, 2, 3 प्रश्न बघूया. वेदर प्रॉमिस ऑफ सिक्रेसी इज अ बार. प्रॉमिसी ऑफ सिक्रेसी इज अ बार टू admissibility of admissions, and secondly admissibility of confessions. कोण सांगेल? हे तिन्ही प्रश्न बघा परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत म्हणून तुम्हाला सेक्शन्स विचारले. सो जर का ऍडमिशन केलेली असेल, ऍडमिशन दिलेली असेल, पण त्यांनी सांगताना सांगितलं बघ बरं का कोणाला सांगू नकोस. अगदी तुला आईची शपथ आहे कोणाला सांगू नकोस, देवाची शपथ आहे कोणाला सांगू नकोस, आणि तरी त्यांनी सांगितलं, मग ते ऍडमिसिबल आहे की नाही?
आर यू गेटिंग मी करेक्टली? ॲडमिशन सांगितली, पण त्यांनी सांगितलं बघ बरं का, यू प्रॉमिस मी दॅट यू विल नॉट डिस्क्लोज दिस इन्फॉर्मेशन. देन whether such admission will be admissible in evidence or not, whether promise of secrecy will exclude it from it or not. किंवा कन्फेशन असेल, कन्फेशन त्यांनी दिलं की यार मी तो गुन्हा केलाय बरं का, पण ते करत असताना, कन्फेशन करत असताना त्यांनी सांगितलं कुणाला सांगू नकोस, या अटीवरती मी तुला सांगतोय. आणि तशी अट असताना सुद्धा त्याने ते कन्फेशन डिस्क्लोज केलं. चालेल का चालणार नाही? असे गोष्टी येत असतात. मग ॲडमिशनला चालेल का, कन्फेशनला चालेल का? मग सेक्शन जो आपण 23 सेक्शन म्हणालो आता, सेक्शन 23 प्रमाणे ॲडमिशन त्या मेकरला स्वतःच्या फायद्यासाठी वापरता येईल काय, आणि असं कन्फेशन को अक्यूजच्या अगेन्स्ट वापरता येईल काय, आणि केव्हा वापरता येईल, असे 4 सेक्शन या पहिल्या ग्रुपमध्ये मला असं वाटतं इम्पॉर्टंट आहेत. आता आपण एकेकाची उत्तरं शोधूया. राईट? मग आपण जर का ह्या एकेकाची उत्तरं शोधायची, तर प्रथम आपल्याकडे जी कंट्रोवर्सी निर्माण झाली, एक ताई म्हणाली की नाही वापरता येणार, बंधू म्हणाले की वापरता येईल. मग आपण त्याचं उत्तर शोधूया की काय असेल उत्तर. त्यासाठी आपल्याला सेक्शन 30 शोधायला पाहिजे. आणि सेक्शन 30 काय सांगतो मित्रांनो? ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सेक्शन 30 मध्ये सापडतं. आणि तो सेक्शन 30 असं म्हणतो, confession of proved consideration of proved confession affecting person making it and others jointly under trial for same offense. फार महत्वाचा सेक्शन आहे, तो नीट वाचला पाहिजे. कधी उत्तर येस येतं, कधी नाही येत आहे. आपल्याला येस आणि नो मधली दरी समजली पाहिजे. ह्या प्रश्नाला दोन्ही उत्तर आहेत, येस आणि नो. येस कधी आणि नो कधी ते समजलं पाहिजे. आणि तो असं सेक्शन सांगतो, वेन मोर पर्सन्स दॅन वन आर बीइंग ट्राईड जॉईंटली. आणि ह्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर ह्या जॉईंटली या एका शब्दावरती अवलंबून आहे. ट्राईड जॉईंटली. आणि काय पुढे? फॉर द सेम ऑफेन्स and a confession made by one of such persons affecting himself and some other of such persons is proved, the court may take into consideration such confession as against such other person as well as against the person who makes such confession. म्हणजेच थोडक्यात यासाठी काय आवश्यक आहे? ट्राईड जॉईंटली. आणि जर का जॉईंट ट्रायल नसेल तर इफ दे आर नॉट ट्राईड जॉईंटली, देन मग खाली इलस्ट्रेशन दिलंय. परीक्षकाचा प्रश्न हा वेगळा असायची गरज नाही. खाली इलस्ट्रेशन दिलंय, केव्हा रिलेव्हंट आणि केव्हा नाही रिलेव्हंट, केव्हा ऍडमिसिबल आणि केव्हा नाही ऍडमिसिबल. आणि त्यासाठीचं उदाहरण आपण बघूया. ए अँड बी आर जॉईंटली ट्राईड फॉर द मर्डर ऑफ सी. इट इज प्रूव्ड दॅट ए सेड बी अँड आय मर्डर्ड सी. The court may consider the effect of this confession as against B. का? Tried jointly. त्याच्या खालचं उदाहरण नेमकं उलटं सांगतं. ते असं म्हणतं, A in his trial for the murder of C, there is evidence to show that C was murdered by A and B, and B said, I and A murdered C. आता इथं जॉईंट ट्रायल आहे का? नाही. एकट्यालाच ट्रायल केलेली आहे. पण तो म्हणतो मी तर केलंच, पण तो माझ्यासोबत तो पण होता. तो ट्रायल मध्ये आहे का? नाही. आणि म्हणून खाली दिलंय, दिस स्टेटमेंट मे नॉट बी टेकन इन टू कन्सिडरेशन बाय द कोर्ट अगेन्स्ट ए ॲज बी इज नॉट बिंग ट्राईड जॉईंटली. म्हणजे थोडक्यात हा जो श्लेष असतो ना, तोच नेमका आपला परीक्षक विचारत असतो. सर धोपट जी डेफिनेशन आहे तो कशाला विचारते? सगळ्या तुमच्या 100 पैकी 100 लोकांना येते. हा जॉईंटली शब्द किती लोक लक्षात ठेवतात त्यावरती तो प्रश्न अवलंबून असतो. म्हणजे थोडक्यात ही जी आपली परीक्षा आहे त्या परीक्षेमध्ये असे बारकावे शोधत असतात. जॉईंटली असलं टेकन इन टू कन्सिडरेशन, जॉईंटली नसलं कॅनॉट बी टेकन इन टू कन्सिडरेशन. दिस इज द नाइसिटी इन रिस्पेक्ट ऑफ सेक्शन 30 रिगार्डिंग कन्फेशन. आता आपण दुसरा जो प्रश्न होता की वेदर प्रॉमिस ऑफ सिक्रेसी इज अ बार फॉर ऍडमिसिबिलिटी. प्रॉमिस ऑफ सिक्रेसी वेदर इज अ बार फॉर ऍडमिसिबिलिटी, हा दुसरा प्रश्न बघूया. आहे का? एकाने उत्तर दिलंय. वन ऑफ द सिस्टर्स शी रिप्लाइड येस and she replied no also in another case. पुन्हा एकदा प्रश्न विचारतो, महत्वाचा आहे की जर का त्या दोन मित्रांच्या मध्ये देवाणघेवाण झालेली असेल आणि त्या बीनं ह्या ए कडून काही रक्कम घेतलेली असेल आणि त्याला दुसरा कोणताच पुरावा नाही
आणि त्यांनी घेतलेल्या पैशाबद्दल कोणताही पुरावा नसल्यामुळे कोर्टात खटला सुरू झाला आणि ज्यांनी ते पैसे घेतलेले होते त्यांनी आपल्या मित्राकडे कबूल केलं, अरे मी त्याचे पैसे घेतलेले होते, मी त्याला देणारही होतो, पण तो फार ॲरोगंट आहे, अलीकडे माझा सतत अपमान करतो, मी ठरवलं ह्याचे पैसे बुडवायचे, द्यायचेच नाही. मग तो ज्यांनी दावा दाखल केला त्यांनी ह्या मित्राला साक्षीदार म्हणून बोलवलं. याने तुझ्याकडे असं ॲडमिशन दिली होती का की मी ते पैसे घेतलेत, मी ते पैसे परत दिलेले नाहीत आणि ते पैसे आता मी बुडवणार आहे, असं तो तुला म्हटलं का? हॅज ही ॲडमिटेड टू यू? आणि मग असं त्याला प्रश्न विचारल्याबरोबर ज्यांनी ॲडमिशन दिली होती त्याचे वकील उभे राहिले किंवा तो उभा राहिला आणि त्यांनी सांगितलं ऑब्जेक्टेड, कारण हे सांगत असताना मी त्याला शपथ घातलेली होती किंवा कंडिशन होती त्यांना हे कोणाला सांगायचं नाही. मग त्यांनी त्या कंडिशनचा भंग केला, त्या प्रॉमिस ऑफ सिक्रेसीचा भंग केला, तर आता ती गोष्ट कोर्टात ॲडमिसिबल होईल का नाही होणार? आर यू गेटिंग मी करेक्टली? जर प्रॉमिस ऑफ सिक्रेसी असेल आणि प्रॉमिस ऑफ सिक्रेसी किंवा तसं वचन दिलेलं असेल की मी कुणालाही सांगणार नाही, कोर्टाला तर बिलकुल सांगणार नाही, आणि तरीही तो सांगतो आहे, तर अशी ॲडमिशन ही कोर्टामध्ये रिलेव्हंट होईल का नाही होणार? दॅट इज अवर क्वेश्चन. त्याच्या उलट येस ॲडमिसिबल. याच्या उलटा एक प्रश्न आहे की एखाद्यानं एखादा गुन्हा केला असेल आणि त्याने आपल्या मित्राकडे तो कबूल केला असेल की अरे माझं आणि त्याचं आमच्या मित्राचं नुकतंच भांडण झालंय आणि त्याला भरपूर ठोसेट देऊन दिलेत किंवा त्याच्यावरती मी वार केलेला आहे, कोणाला सांगू नको बरं का, या वचनावर आधारित मी तुला हे सगळं सांगतोय. त्याला पोलिसांनी पकडलं आणि मग नंतर ह्या माणसाने त्याच्यात साक्षीदार म्हणून सगळ्या गोष्टी सांगायला सुरुवात केली आणि त्या मग डिफेन्सच्या वतीनं ऑब्जेक्शन घेण्यात आलं. त्यांनी त्याला सांगितलं होतं, पण त्यांनी त्याला वचन दिलं होतं. काय वचन दिलं होतं? मी कुणालाही सांगणार नाही, कोर्टात तर नाहीच सांगणार. आहे का ॲडमिसिबल? आहे. नेहमी दोन मतं आले ना की मग शिकवायला इंटरेस्ट काय येतो, मग असं वाटतं की अरे कोणाला तरी दुरुस्त करायला पाहिजे. जर का सगळ्यांना येत असेल तर आपण काय सांगायलाच नको. जेव्हा जेव्हा एक जण म्हणतो येस, एक म्हणतो नाही, तेव्हा तर खरं आपल्या त्या प्रोव्हिजनचा कस लागत असतो. आता आपल्याकडे दोन प्रवाह निर्माण झालेत की येस आणि नो. आता मग तरतुदी बघूया आपण दोघांच्याही. काय तरतुदी आहेत? इफेक्ट ऑफ प्रॉमिस ऑफ सिक्रेसी as to confession and as to admission. Let us see it. Section 23 provides for this consequence. Admission in civil cases, section 23 says, admissions in civil cases when relevant. In civil cases, no admission is relevant. In civil cases, no admission is relevant. 23 section नीट वाचा. If it is made either upon an express condition that, काय express condition? That evidence of it is not to be given, or under circumstances from which court can infer that the parties agreed together that evidence of it should not be given. काय होत्या दोन गोष्टी? एक तर एक्सप्रेस प्रोव्हिजन त्यांनी केली किंवा इन्फरन्स निघतो त्या सगळ्या ट्रान्झॅक्शनचा, तर अशा केसमध्ये ते कन्सिडरेशनमध्ये येईल का नाही. इन सिव्हिल केसेस नो ॲडमिशन इज रिलेव्हंट. म्हणजे जर का प्रॉमिस ऑफ सिक्रेसी असेल तर काय होईल? ॲडमिशन रिलेव्हंट होणार नाही. जर का ॲडमिशन करतानाच प्रॉमिस ऑफ सिक्रेसी जर का त्याला कंडिशन असेल किंवा एकूण त्या ट्रान्झॅक्शनचा अर्थ असा होत असेल की प्रॉमिस ऑफ सिक्रेसी आहे, मग ॲडमिशन्स त्या रिलेव्हंट होणार नाहीत. आता क्रिमिनलमध्ये काय ते बघूया. सिव्हिलचा रूल आपल्याला समजला. आता क्रिमिनलमध्ये बघूया. व्हेदर सच कन्फेशन व्हेन मेड अंडर सच सर्क्युमस्टन्सेस वेदर इज रिलेव्हंट ऑर नॉट. And that is provided here. Exactly opposite rule त्यांनी आपल्याला आता सांगितलंय. सेक्शन 29 वाचला. Confession otherwise relevant, not to become irrelevant because of promise of secrecy, etc.
If such a confession is otherwise relevant, it does not become irrelevant merely because it was made under a promise of secrecy or in consequence of a deception practiced on the accused person for the purpose of obtaining it, or when he was drunk, or because it was made in answer to question which he need not have answered, whatever may have been the form of those questions, or because he was not warned that he was not bound to make such confession and that evidence of it might be given against him. समजा एखादा मित्र सोबत असेल, तो दारू प्याला असेल आणि दारूच्या नशेत त्यांनी सगळं सांगून टाकलं असेल, किंवा त्यांनी प्रॉमिस ऑफ सिक्रेसी केला असेल आणि सगळे कसा गुन्हा घडवला तेही सगळं सांगितलं असेल, वेदर दॅट इज रिलेव्हंट ऑर नॉट. आपण तर तिकडे पाहिलं सिव्हिल मध्ये काय रूल आहे आपला, जर का प्रॉमिस ऑफ सिक्रेसी असेल तर ऍडमिशन्स नॉट रिलेव्हंट, नॉट टू बी कन्सिडर्ड, इन शॉर्ट रिलेव्हंट आहेत पण नॉट टू बी कन्सिडर्ड. आणि इथे अंडर सेक्शन 29 ऑफ द ऍक्ट, अंडर सेक्शन 29 ऑफ द ऍक्ट दॅट बिकम्स रिलेव्हंट. म्हणजेच थोडक्यात प्रॉमिस ऑफ सिक्रेसी जर असेल तर त्याचे सिव्हिल मध्ये परिणाम वेगळे, क्रिमिनल मध्ये परिणाम वेगळे. जर का ऍडमिशन असेल तर प्रॉमिस ऑफ सिक्रेसी असेल तरी रिलेव्हंट, कन्फेशन असेल तर प्रॉमिस ऑफ सिक्रेसी असेल तर तरीही रिलेव्हंट. थोडक्यात रिलेव्हंट आणि इरिलेव्हंट कन्सिडरेशन डिपेंड्स ऑन प्रॉमिस ऑफ सिक्रेसी. सिव्हिल केसमध्ये सिक्रेसी असेल तर ते कन्सिडर करता येणार नाही. फौजदारी खटल्यामध्ये प्रॉमिस असलं तरीही करता येईल, दारू प्यायलेला असला तरी करता येईल, नशेत सांगितलेलं असलं तरीही करता येईल. दॅट इज द कॉन्सिक्वेन्स टू बी फाउंड विथ रेफरन्स टू दीज प्रोव्हिजन्स. Hereafter we come to the last consequence from these admissions and confessions from your examination point of view. आम्हाला कोर्टात लागणारा एव्हिडन्स ऍक्ट वेगळा, वकिलांना लागणारा एव्हिडन्स ऍक्ट वेगळा आणि तुमच्या परीक्षेला लागणारा एव्हिडन्स ऍक्ट वेगळा. त्याला तुमच्याकडनं डिस्क्रिप्टिव्ह काहीच नको आहे, त्याला तुमच्याकडनं एक ओळ पण लिहायची नाही तुमच्या परीक्षेमध्ये. त्याला तुमच्याकडनं काय हवं आहे तर अशा परीक्षेसाठी नेमकं 1, 2, 3, 4 एलिमेंट काय आहेत असं विचारलं जातं. आणि त्यासाठी आपण एक शेवटचा सेक्शन बघूया ऍडमिशन आणि कन्फेशनचा. युजली ॲज आय हॅव सेड, admissions are used against the maker of the admissions. Admissions are never used for the maker. मीच ऍडमिशन देतोय आणि मीच त्याचा फायदा घ्यायचा असं काही कायद्यात करता येत नाही. ह्या रूलला काय अपवाद आहे? म्हणजेच थोडक्यात ऍडमिशन इज टू बी युज्ड अगेन्स्ट द मेकर. जो बोलेल त्याच्या विरुद्ध ती ऍडमिशन वापरा कोर्टामध्ये. परंतु जर का अशी ऍडमिशन ज्यानं केली आहे तो म्हणतो आता मला त्याचा फायदा घ्यायचा आहे, कॅन ही टेक द बेनिफिट ऑफ हिज ओन ऍडमिशन ऑर नॉट? आणि त्यासाठी जनरल रूल काय आहे? ही कॅनॉट टेक बेनिफिट. देर इज वन एक्सेप्शन कार्ड आउट टू दिस रूल. मेकरला त्या ऍडमिशनचा फायदा घेता येत नाही या नियमाला एक अपवाद करण्यात आलेला आहे आणि तो सांगितलेला आहे सेक्शन 21 मध्ये. लेट अस गो टू सेक्शन 21 नाव. सेक्शन 21 प्रोव्हाइड्स फॉर द कॉन्सिक्वेन्स. Proof of admission against person making them and by or on their behalf. Admissions are relevant and may be proved as against the person who makes them. आपला जनरल रूल. जनरल रूल काय आहे? Admissions are relevant and may be proved as against the person who makes them or his representative in interest, but they cannot be proved by or on behalf of the person who makes them or their representatives. पहिला जो पॅराग्राफ आहे तो पॅराग्राफ आपल्याला असं सांगतो, 21चा पहिला पॅराग्राफ आपल्याला जनरल रूल सांगतो, ऍडमिशन्स ह्या नेहमी जनरली त्या मेकरच्या विरुद्ध प्रूव्ह करता येतात किंवा त्याच्या एजंटच्या किंवा रिप्रेझेंटेटिव्हच्या विरुद्ध प्रूव्ह करता येतात, त्याच्या बाजूनं नव्हे. त्याला त्याचा फायदा घेता येणार नाही. आणि खाली आता एक्सेप्ट वाचा, तो प्रोव्हिजो बघूया. एक्सेप्ट इन फॉलोइंग केसेस. खालच्या 3 केसेस त्याला अपवाद आहेत आणि हे 3 पॉइंट एक्झामिनर तुम्हाला परीक्षेमध्ये 1 मार्काला विचारत असतो. 1, 2, 3 करून ABCD करून. आणि मग काय 3 पॉइंट आहेत? दे आर ऍडमिसिबल when an admission may be proved by or on behalf of the person making it, when it is of such a nature that if the person making it were dead, it would be relevant as between third person under section 32. काल आपण पाहिलं सेक्शन 32 आणि सेक्शन 32 ची काय खासियत होती? नेहमी काल आपण पाहिलं डाइंग डिक्लेरेशन आणि 4 गोष्टी पाहिल्या. पर्सन हु इज डेड कॅनॉट बी फाउंड, और
is become incapable of deposing, or his presence cannot be secured unless there is a delay or expense which court considers unreasonable under the circumstances. हा आपला कालचा सेक्शन होता. मग आता इथे काय सांगितलंय की जी गोष्ट सेक्शन 32 प्रमाणे रिलेव्हंट होऊ शकते ती इथे वापरता येते. मग थोडक्यात अशा केसमध्ये जी गोष्ट सेक्शन 32 प्रमाणे आपल्याला वापरता येईल, इन केस ऑफ सच अ डेड पर्सन, देन दॅट कॅन बी यूज्ड अंडर सेक्शन 21. आणि दुसरी काय exception आहे, an admission may be proved by or on behalf of the person making it when it consists of statement of existence of any state of mind or body relevant or in issue made or about time when such mind or body existed, and that is accompanied by the conduct rendering its falsehood improbable. And third exception provided, an admission may be proved by or on behalf of the person making it or it is relevant otherwise than an admission. हे तीनच केसमध्ये फक्त कोणतीही ऍडमिशन मला माझ्यासाठी वापरता येईल, बाकी सगळे ऍडमिशन माझ्या विरुद्ध वापरले जातात. असं हे एक्सेप्शन असलेला सेक्शन 21 परीक्षेमध्ये त्या दृष्टीने महत्वाचा असतो. ऍडमिशन आणि कन्फेशनच्या दृष्टीने जर का एक छोटीशी गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची असेल तर ऍडमिशनचा काय इफेक्ट असतो, व्हॉट इज इफेक्ट ऑफ ऍडमिशन? ऍडमिशनचा इफेक्ट काय आहे तर सेक्शन 31 मध्ये वाचायचं. ऍडमिशन्स आर नॉट कन्क्लुजिव्ह बट मे स्टॉप. ऍडमिशन आहे म्हणजे फायनली काहीतरी गृहीत धरलं असं काही होणार नाही. ऍडमिशन्स आर नॉट कन्क्लुजिव्ह बट मे स्टॉप. स्टॉप म्हणजे काय आपण तेही काल पाहिलं. व्हॉट इज स्टॉपेल? सर एडवर्ड कोक हॅज सेड yesterday to us. What Sir Edward Coke said, the estoppel is wherein the court or the law closeth and setteth your mouth to say contrary to your earlier statement. इस्टॉपेल म्हणजे तुम्ही काहीतरी उलट सांगायला गेला की कोर्ट तुमचं तोंड बंद करतं. स्टॉप इट अँड शट इट. डोंट से इट yesterday you have said otherwise. मी आधी जसं वागलो, जसं बोललो त्याच्या विरुद्ध करण्याची मला परवानगी नाही. करायला गेलो, कोर्ट विल शट माय माउथ. दॅट इज द इफेक्ट ऑफ ऍडमिशन. म्हणजे एखाद्या माणसाने एखादी गोष्ट कबूल केली असेल आणि त्यानंतर तो नाकबूल करायला लागल्याबरोबर कोणता सेक्शन आपण वाचायचा? सेक्शन 31. आणि तो सांगतो की इथे कन्क्लुजिव्ह प्रूफ जरी नसला तरी त्याचं तोंड बंद करण्यापुरता सेक्शन 31 आपल्याला वापरता येतो. दॅट इज नॉट कन्क्लुजिव्ह बट मे स्टॉप. These few sections are relevant regarding this consequence as stated in admission and confession provisions. You will find in every examination at least one section or two sections are exploited for 1 or 2 marks in examination. आपल्याला असलेल्या ह्या 10-12 मार्कांच्या पैकी या विषयावरती 10-12 मार्क असतात हे आपण पाहिलं. त्या 10-12 मार्कांच्या पैकी कमीत कमी 1-2 मार्क तरी या ऍडमिशन आणि कन्फेशनच्या टॉपिकला विचारलेले असतात. Based on this now, let us go to the next aspect. Let us now take for discussion our broad topic now. हा छोटा टॉपिक आता आपला संपलेला आहे. आता आपण ठरलेल्या ब्रॉड टॉपिककडे जाऊया. And that topic is regarding doctrine of burden of proof and concept of presumptions. This topic, friends, is to be discussed as provided in part 3, chapter 7, as incorporated in sections 101 to section 114 of this act. आपल्याला यासाठी पार्ट 3 कडे जावं लागतं, चॅप्टर 7 कडे जावं लागतं आणि त्याच्यामध्ये असलेल्या सेक्शन 101 ते सेक्शन 114 चा आपल्याला अभ्यास करावा लागतो. These provisions may be divided into 3 parts for our convenient discussion. आपल्या सोयीसाठी आपण या चॅप्टरची विभागणी 3 प्रकारात करू शकतो. फर्स्ट, जनरल प्रिन्सिपल्स. सेकंडली, पर्टिक्युलर केसेस ऑफ बर्डन ऑफ प्रूफ. अँड थर्ड, प्रिझम्पशन्स. असे 3 पार्ट याचे होतात. या एकूण 114 सेक्शन्स पैकी 101 ते 114 सेक्शन पैकी पहिले 4 सेक्शन जे आहेत ना ते जनरल प्रिन्सिपल सांगतात. General principles are to be found in sections 101, 102, 103 and section 104. They are general principles. Particular cases of burden of proof are to be found in sections 105 to section 113 of this. And provisions as to presumptions are to be found in section 114 as to may presume. And there are amended provisions in respect of this law. Some are shall presume and some are may presume, that we will discuss. So there are 3 parts of this chapter as to burden of proof, as to may presume and shall presume.
on these various provisions. And before we venture to understand section 101 to section 114 and these threefold classification of the provisions, let us try to understand what is this concept of burden of proof. कशासाठी हा चॅप्टर आपल्या सिलेबसमध्ये घातलाय, कशासाठी हा चॅप्टर कोर्टाने वाचायचा असतो, and that is based on the Anglo section system. हा जो संपूर्ण चॅप्टर आहे हा इंग्लंड मधल्या सिस्टीम वरून किंवा इंग्लंडच्या कायद्यावरून घेतलेला आहे आणि म्हणून त्याला म्हणतात अँग्लो सेक्शन सिस्टीम. इंग्लंडचा कायदा, त्याचं नाव आहे द अँग्लो सेक्शन सिस्टीम. वी हॅव फॉलोड दिस फ्रॉम अँग्लो सेक्शन सिस्टीम. आणि काय आहे या कायद्याचं अँग्लो सेक्शन सिस्टीम मध्ये स्वरूप, स्थान? हा जो डॉक्ट्रिन ऑफ बर्डन ऑफ प्रूफ आहे, प्रिझम्पशन्स आहेत, हा टॉपिक आपण जो तिकडून आणलेला आहे त्या टॉपिकसाठी आपल्याला प्रथम दोन गोष्टी पाहाव्या लागतात. फॅक्टम प्रोबेन्स अँड ओनस प्रोबेंडी. एंटायर टॉपिक, एंटायर these 14 sections, they rotate about two Latin principles, factum probens and onus probendi. हा टॉपिक जर का आपल्याला नीट समजावून घ्यायचा असला तर आपल्याला या दोन लॅटिन प्रिन्सिपलचं महत्त्व समजावून घेतलं पाहिजे. फॅक्टम प्रोबेन्स अँड ओनस प्रोबेंडी. लेट अस ट्राय टू अंडरस्टँड लिटरल मिनिंग ऑफ लॅटिन प्रिन्सिपल्स. आधी याचा अभ्यास करायच्या अगोदर पहिलं हे पाहू, हे दोन लॅटिन प्रिन्सिपल्स काय सांगतात. फॅक्टम प्रोबेन्स म्हणजे काय आणि ओनस प्रोबेंडी म्हणजे काय. फॅक्टम प्रोबेन्स म्हणजे what is to be proved. It literally means in English, this Latin phrase when translated in English means what is to be proved, and onus probendi means who shall prove. आणि कोर्टात नेहमी ह्या दोन गोष्टीविषयी सगळी ट्रायल असते. सिव्हिल ट्रायल असो नाही तर क्रिमिनल ट्रायल असो, ती दोनच गोष्टीवरती असते. व्हॉट इज टू बी प्रूव्ड अँड हू शॅल प्रूव्ह. मर्डर ट्रायल असेल, व्हॉट इज टू बी प्रूव्ड, इन्ग्रेडियंट्स आर टू बी प्रूव्ड. Section 299, Section 300, consequences in Section 302. What is to be proved and who shall prove. Civil trial असेल, in case of partition, what are the ingredients to be proven and who shall prove. Factum probens and onus probendi. The concept of factum probens relates to standard of proof required. काय काय एलिमेंट आहेत, काय काय सिद्ध करायचंय, that is called as factum probens. आणि ते कोणी सिद्ध करायचंय, ते कोणाच्या खांद्यावरती ते बर्डन आहे, that is called as ओनस प्रोबेंडी. आणि यासाठी एक सर्वसाधारण नियम आहे. हे दोन्हीही तत्व एका सर्वसाधारण नियमाने जोडलेले असतात. दॅट बर्डन ऑफ प्रूफ इज ऑलवेज कॉन्स्टंट, ओनस शिफ्ट्स. आणि म्हणून इंग्लिश लॉ मध्ये जे तत्व घालून दिले, जे तत्व आपण भारतीय कायद्यामध्ये सुद्धा इन्कॉर्पोरेट केलेलं आहे, किंवा फॅक्टम प्रोबेन्स अँड ओनस प्रोबेंडी याचा परस्पर संबंध पुढच्या वाक्याने येतो. आणि ते वाक्य काय आहे. बर्डन ऑफ प्रूफ इज ऑलवेज कॉन्स्टंट, ओनस शिफ्ट्स. काय सिद्ध करायचं असतं हे सुरुवातीलाच ठरलं असतं. कोणी सिद्ध करायचं असतं हे कायमचं बदलत असतं. ट्रायल एंडला जाईपर्यंत, फौजदारी खटला शेवटाला जाईपर्यंत, सिव्हिल ट्रायल शेवटाला जाईपर्यंत ते सारखं बदलत असतं, खांदे पालट होत असते. त्याचं एक छोटंसं उदाहरण देतो आणि पुढच्या सेक्शनकडे जाऊया. उदाहरणार्थ कोर्टामध्ये जर का एक वाटपाचा खटला पेंडिंग असला, there is a dispute between two brothers. Brother A has filed a civil suit for partition against B brother. And in such a civil trial, in civil suit of partition, A brother has filed a suit against B brother. आणि ह्या पार्टिशनच्या खटल्यामध्ये आता आपल्याला ह्या तिन्ही गोष्टी पाहिच्या. फॅक्टम प्रोबेन्स म्हणजे काय, ओनस प्रोबेंडी म्हणजे काय, आणि हाऊ बर्डन ऑफ प्रूफ इज कॉन्स्टंट अँड हाऊ ओनस शिफ्ट्स. त्या तिन्ही गोष्टी आपण आता एकत्र पाहूया. जर का पार्टिशनचा खटला दाखल केला तर काय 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 गोष्टी सिद्ध कराव्या लागतात. हिंदू कुटुंब आहे, अँसेस्ट्रल प्रॉपर्टी आहे, ते एकत्र राहत होते. देर इज अ जॉईंट ओनरशिप ऑफ ए अँड बी ब्रदर्स. प्रॉपर्टी वॉज ओन बाय फादर, फादर्स फादर और फादर्स फादर्स फादर. दॅट इज कॉल्ड एज अँसेस्ट्रल प्रॉपर्टी अमॉंगस्ट हिंदूज. मग जर का अशी ही प्रॉपर्टी, ही अँसेस्ट्रल प्रॉपर्टी होती हिंदूंची, हे दोघं सख्खे भाऊ आहेत, वडिलांचा मृत्यू झालेला आहे. आता वडिलांच्या मृत्यूनंतर आता दोन्ही भावांना काय मिळालं पाहिजे, समान हिस्सा मिळाला पाहिजे. मग जर का असा समान हिस्सा मिळायचा असता आणि दोघांनी समजुतीनं आपसात समान हिस्सा केला असता, कशाला वकिलांना पैसे मिळाले असते, कशाला कोर्टात केस आली असती.
ज्या अर्थी त्यांच्या आपसात काही तडजोड झाली नाही म्हणूनच कोर्टात केस आली, म्हणूनच खटला दाखल झाला. काय सिद्ध करायचं? पार्टिशनच्या खटल्यामध्ये काय काय सिद्ध केलं पाहिजे? एक, अँसेस्ट्रल प्रॉपर्टी आहे का? दोन, आता हे दोघं जण सख्खे भाऊ आहेत काय? मग त्यामध्ये आता ह्या दोघा भावांचा काय काय हिस्सा असला पाहिजे? आणि सगळ्यात महत्वाचं, वेदर यंगर ब्रदर डिमांडेड फ्रॉम द कर्ता ऑफ द को पार्सनरी दॅट इज द एल्डर ब्रदर ही शेअर इन द को पार्सनरी. धाकट्या भावानं मोठ्या भावाला सांगितलं का की आता दादा आपण आता वेगळं होऊया, मला माझा अर्धा हिस्सा देऊन टाक. दॅट इज कॉल्ड एज डिमांड ऑफ पार्टिशन, कॉज ऑफ ऍक्शन. ह्या सगळ्या गोष्टी आहेत की नाही? दिस इज टू बी प्रूव्ड. दिस इज टू बी प्रूव्ड. मग दोघे भाऊ कोर्टामध्ये गेले, एकाने वकील मार्फत खटला दाखल केला, दुसऱ्यानं आपल्या वकील मार्फत डब्ल्यूएस दाखल केली आणि दोघं भाऊ कोर्टामध्ये गेले आणि असे दोघं उभे राहिले. जजने सांगितलं चला सुरू करा. हा भाऊ त्याच्याकडे बघतोय, तो भाऊ त्याच्याकडे बघतोय. कोणत्या भावाने सुरुवात करायची? हू शॅल स्टार्ट? आणि मग जजने सांगितलं मला माहिती नाही, ते बघा तिथे बर्डन ऑफ प्रूफ नावाचं गाठोडं ठेवलेलं आहे, घ्या खांद्यावरती या माझ्याकडे. कोणी खांद्यावर घ्यायचं? ते बर्डन ऑफ प्रूफचं जे गाठोडं आहे, बर्डन ऑफ प्रूफचं जे ओझं आहे ते आता खांद्यावरती घेऊन इथपर्यंत यायचंय. कारण आपल्याला माहिती आहे कोर्टामध्ये काय करावं लागतं. सिव्हिल केसमध्ये प्लीडिंग्स, and what are pleadings? Plaint and written statement may include counter claim. So pleadings are there. एकदा प्लीडिंग केली की मग काय करावं लागतं? एव्हिडन्स. कशाचा? व्हॉट इज प्लीडेड. मग एव्हिडन्स आले की काय करावं लागतं? आर्ग्युमेंट. आणि आर्ग्युमेंट केले की काय मिळतं? जजमेंट. या सगळ्यासाठी आपल्याला काय आवश्यक आहे? तर प्लीडिंग. मग त्या पार्टिशनच्या खटल्यामध्ये प्लेनच्या स्वरूपात किंवा दाव्याच्या स्वरूपात आणि रिटर्न स्टेटमेंटच्या स्वरूपात जे प्लीडिंग आहे ते काय काय असेल? फर्स्ट, दॅट देर इज अँसेस्ट्रल प्रॉपर्टी. मग जज त्या दोघांपैकी सांगेल की ज्याला हे पाहिजे ना त्या पार्टिशन करून त्यानं ते ओझं खांद्यावरती घ्या, ते ओझं खांद्यावरती घ्या आणि सुरू करा पुढे यायला. आणि देन दॅट पर्सन ही प्रूव्ज. ओझं खांद्यावरती घ्या म्हणजे काय करा? प्रूव्ह करा. काय प्रूव्ह करा? ही अँसेस्ट्रल प्रॉपर्टी आहे काय. मग त्याने कोजंट एव्हिडन्स दिला आणि सांगितलं की हाऊ दिस इज अँसेस्ट्रल प्रॉपर्टी. त्याने ते सिद्ध केल्याबरोबर आता कोर्टाने सांगितलं थोडं खाली करा, खाली ठेवा, दमलेला आहात. बर्डन इज नाव पुट देअर. हे अँसेस्ट्रल प्रॉपर्टी आहे असं म्हटल्याबरोबर, ते दोघेही सख्खे भाऊ आहेत असं म्हटल्याबरोबर, धाकट्या भावाने मोठ्या भावाकडे किंवा कर्त्याकडे पार्टिशन मागितलं आहे असं सिद्ध झाल्याबरोबर न्यायाधीशांनी सांगितलं नाव यू पुट युअर बर्डन डाऊन. त्या खुर्चीवरती ते बर्डन ठेवा, त्या स्टूलावरती ते बर्डन ठेवा. आणि आता त्यांनी मोठ्या भावाला सांगितलं धाकट्यानं सगळं सिद्ध केलेलं आहे, आता बर्डन इज ऑन युअर शोल्डर्स. आता तुला हे मान्य असेल अर्धा हिस्सा देऊन टाक, मान्य नसेल तर यू प्रूव्ह इररेस्पेक्ट ऑफ दिस व्हाय इज नॉट एंटाइटल्ड टू पार्टिशन. आणि धाकट्या भावाने स्टँड घेतलेला होता आपल्या डब्ल्यूएस मध्ये किंवा काउंटर क्लेम मध्ये. आणि त्यांनी सांगितलं सर, मोठ्या भावाने सांगितलं सर याला असं पार्टिशन मागताच येणार नाही बिकॉज देर वॉज ऑलरेडी पार्टिशन इफेक्टेड. मग आता ऑलरेडी पार्टिशन इफेक्टेड हे कोणी सिद्ध करायचं? बर्डन शिफ्टेड. जर का त्यांनी सिद्ध केलं की देर इज ऑलरेडी अँसेस्ट्रल प्रॉपर्टी, दे आर रिअल ब्रदर्स अँड फादर हॅज रिसेंटली डेड अँड गॉन, देन प्लेंटिफ हॅज टू प्रूव्ह. पण प्लेंटिफने हे सगळ्या गोष्टी प्रूव्ह केल्याबरोबर हे बर्डन कोणाच्या खांद्यावरती गेलं? डिफेंडंटच्या. मग डिफेंडंट इथपर्यंत आला आणि त्यांनी सांगितलं हाऊ देर वॉज ऑलरेडी पार्टिशन इफेक्टेड. मग त्यांनी पार्टिशन डीड केलं असेल किंवा सेक्शन 85 प्रमाणे महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोडच्या मामलेदारकडे अर्ज दिलेला असेल आणि पार्टिशन इफेक्ट झाला असेल. त्यांनी सांगितलं सर देर इज अ पार्टिशन. मग कोर्टाने याला सांगितलं अरे एकदा पार्टिशन झालं कशाला परत कोर्टात आलास, ठेवा ते बर्डन खाली. आणि मग त्यांनी त्याला सांगितलं याने तर ऑलरेडी आता पार्टिशन झालं आहे हे सिद्ध केलं आहे, यू टेक दॅट बर्डन ऑन युअर शोल्डर्स अँड कम टू मी. आणि तो आल्यावर त्यांनी सांगितलं येस युअर ऑनर देर वॉज अ पार्टिशन बट देर वॉज अनइक्वल पार्टिशन. पार्टिशन त्यांनी प्लेंटिफने सिद्ध करायचं. ऑलरेडी पार्टिशन झालं आहे तर डिफेंडरने सिद्ध करायचं. ऑलरेडी पार्टिशन झालं आहे डिफेंडरने सिद्ध केल्याबरोबर जर प्लेंटिफचं म्हणणं असेल की देर वॉज अनइक्वल पार्टिशन, मग आता कोणी सिद्ध करायचं? त्यांनी सिद्ध करायचं. म्हणजे पार्टिशनच्या खटल्यामध्ये खरं पाहता मित्रांनो 3च गोष्टी सिद्ध करायच्या होत्या. काय 3 गोष्टी होत्या? अँसेस्ट्रल प्रॉपर्टी आहे की नाही, हे दोघं जण सख्खे भाऊ आहेत की नाहीत, आणि धाकट्या भावानं मोठ्या कर्त्या भावाकडे आपली डिमांड नोंदवली होती किंवा नाही. ह्या 3 गोष्टी सिद्ध केल्या की आपोआप ते पार्टिशनची खटला हा त्याच्यासाठीची कारवाई आपोआपच पूर्ण होईल. म्हणजे थोडक्यात व्हॉट इज टू बी प्रूव्ड इज कॉन्स्टंट.
ए आणि बी या भावातला खटला असो किंवा एक्स आणि वाय या भावातला खटला असो किंवा कोणत्याही दोन बंधूमधला खटला असो, काय सिद्ध करायचंय? तीनच गोष्टी. अँसेस्ट्रल प्रॉपर्टी आहे का, आर दे रिअल ब्रदर्स, आणि त्यांनी ती डिमांड केली आहे काय किंवा आपली मागणी केलेली आहे काय. हे कोणताही खटला असला, कोणत्याही दोन भावांचा खटला असला किंवा अगदी वडिलांचा आणि मुलाचा खटला असला, हे तीनच गोष्टी सिद्ध करायच्या. आणि म्हणून आपला पहिला काय पॉइंट होता? फॅक्टम प्रोबेन्स. दुसरा काय कॉन्सिक्वेन्स आहे? ओनस प्रोबेंडी. तीन गोष्टी सिद्ध करायच्यात. कोणी सिद्ध करायच्यात? ते पुढचे सेक्शन सांगतात. म्हणजे कोणत्याही खटल्यामध्ये काय सिद्ध करायचं हे सुरुवातीलाच फिक्स असतं आणि ते कोणी सिद्ध करायचं हे मात्र सारखं बदलत असतं. आणि म्हणून ज्युरिस्प्रुडन्स मध्ये तो कन्सेप्ट आला. अशा प्रकारच्या ज्युरिस्प्रुडन्स मध्ये कन्सेप्ट आला की व्हॉट इज टू बी प्रूव्ड इज कॉन्स्टंट, हू शॅल प्रूव्ह ऑलवेज चेंजेस द शोल्डर्स. हे आपल्याला समजलं. का बरं हे शोल्डर्स बदलत असतील? हे शोल्डर्स बदलायचं काय कारण असेल? एकाच्याच खांद्यावरती ठेवलं तर त्यांनी शेवटपर्यंत ते सगळं बर्डन का नाही डिस्चार्ज करायचं? याचं कारण म्हणजे पुढचे सेक्शन्स, या कायद्यातले सेक्शन्स. आणि या कायद्यातले सेक्शन्स याची वर्गवारी आपण 3 प्रकारात केलेली आहे. पहिला प्रकार होता सेक्शन 101 ते 104, दुसरा प्रकार होता सेक्शन 105 ते 113 आणि चौथा प्रकार होता प्रिझम्पशनचा सेक्शन 114. या सगळ्या तरतुदीपैकी आता आपण पहिल्या प्रकारच्या तरतुदीकडे जाऊया. काय होत्या पहिल्या प्रकारच्या तरतुदी? 4 जनरल प्रिन्सिपल्स as stated in section 101, 102, 103 and 104. Let us see all those 4 provisions first. आता आपण ह्या पहिल्या 4 तरतुदी बघूया. काय 4 तरतुदी आहेत की ज्याच्या आधारे आता डॉक्टर बर्डन ऑफ प्रूफ ही एक्सपेंड करावी लागते. पहिला सेक्शन 101 काय आहे? पहिला सेक्शन कोणी सिद्ध करायचं असतं? हू शॅल ब्रिंग इट टू द कोर्ट. आणि ह्या गोष्टी सिद्ध करत असताना त्या व्यक्तीनं काय काय गोष्टी कोर्टासमोर मांडल्या पाहिजेत. आणि त्यासाठी सेक्शन आहे सेक्शन 101. अत्यंत सोपा 2 ओळीची सेक्शन आहे, पण कोर्टामध्ये त्याच्यावरती पूर्ण दिवसभर खेळ चालत असतो. ही हू डिझायर्स, सेक्शन 101 सांगतो, ही हू डिझायर्स द कोर्ट टू गिव्ह जजमेंट. जसं आपण पाहिलं की 2 भाऊ दरवाजामध्ये थांबलेत आणि हा त्याच्याकडे बघतो आहे, तो त्याच्याकडे बघतो आहे. मग कोणी सिद्ध करायचं? हू शॅल प्रूव्ह? तो सेक्शन 101 सांगतो. ही हू डिझायर्स द कोर्ट टू गिव्ह जजमेंट टू प्रूव्ह. जो म्हणतो की माझ्या बाजूने निकाल द्या, जो प्लेंट दाखल करतो किंवा काउंटर क्लेम दाखल करतो आणि त्यात मागतो माझ्या बाजूने निकालपत्र द्या, ज्याला निकालपत्र हवं त्याला सिद्ध करायचं. आपला पहिला 1 ओळीचा काय निर्णय? ज्याला निकालपत्र पाहिजे, आपल्या बाजूने निकाल पाहिजे असं जो म्हणतो त्यानं ते सिद्ध करायचं. हा पहिला सगळ्यात सोपा नियम. दुसरा नियम हू शॅल प्रूव्ह? ही हू शॅल फेल इफ नो एव्हिडन्स इज गिव्हन or no further evidence is given has to prove such fact to exist. म्हणजे जर का ते गाठोडं तिथं ठेवलं आहे आणि जजनी सांगितलं आता तुम्ही प्रूव्ह करा. कोणी प्रूव्ह करायचं? जो फेल होईल त्याने प्रूव्ह करायचं. कोण फेल होईल? जर का काहीच एव्हिडन्स दिला नसता आणि ते गाठोडं तिथंच ठेवलं असतं, पार्टिशनचा सूट आहे आणि कोणीच काही सिद्ध केलं नाही, तर काय होईल? प्लेंटिफ विल फेल. If a plaintiff fails in such a case, then he is the person on whom burden of proof is there. म्हणजे थोडक्यात सेक्शन 101 सांगतो ज्याला इच्छा आहे की माझ्या बाजूने निकाल लागावा त्याच्या खांद्यावरती बर्डन. सेक्शन 102 सांगतो की जर का काहीच पुरावा दिला नाही, जो फेल होईल त्याच्या खांद्यावरती बर्डन. म्हणजे 101 आणि 102 सेक्शन अशा 2 प्रकारच्या गोष्टी सांगतात. ही हू डिझायर्स कोर्ट टू गिव्ह जजमेंट हॅज टू प्रूव्ह दोज फॅक्ट टू एक्झिस्ट. ही हू शॅल फेल if no evidence at all is given, he has to prove such fact to exist. म्हणजे थोडक्यात सेक्शन 101 आणि 102 हे एकमेकांना कसे आहेत? कॉम्प्लिमेंटरी किंवा सप्लिमेंटरी आहेत. एक तर ज्याला इच्छा आहे की मला निकालपत्र मिळावं सिद्ध कर, किंवा जर का पुरावा दिला गेला नाही तर जो फेल होईल त्याच्या डोक्यावरती बर्डन ऑफ प्रूफ आहे असं सेक्शन 102 सांगतो. 103 सेक्शन फर्दर टेल्स अस as to particular facts. He who wishes court to believe existence of such facts, then he has to prove such particular facts. And section 104 सांगतो facts which are necessary to introduce evidence, he has to prove such particular facts. फार सोप्या गोष्टी असतात मित्रांनो, पण
कोर्टात त्या फार रिलेव्हंट होतात. उदाहरणार्थ एक विल समोर आलेलं आहे, मग ते विल आता ऍडमिसिबल आहे की नाही? विल कधी ऍडमिसिबल होतं मित्रांनो? आपल्याला माहिती आहे, ॲज द सिस्टर हॅज राईटली सेड, आफ्टर डेथ ऑफ द टेस्टेटर. आणि हे कशामुळं आफ्टर डेथ ऑफ टेस्टेटर? का बरं? ड्युरिंग द लाईफ टाईम ऑफ द टेस्टेटर का नको? कारण त्यासाठी आपल्याला इंडियन सक्सेशन ऍक्टचा सेक्शन 2H वाचावा लागतो, आणि तो काय सांगतो? दॅट बिकम्स ऑपरेटिव्ह आफ्टर हिज डेथ. किंवा एका सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटमध्ये फार सुंदर सांगितलेलं आहे, विल स्टार्ट स्पीकिंग वेन टेस्टेटर स्टॉप स्पीकिंग. एका जजमेंटमध्ये सुप्रीम कोर्ट असं म्हणतं की विल मृत्यूपत्र केव्हा बोलायला लागतं? जेव्हा टेस्टेटर बोलायचा थांबतो, म्हणजे मरतो. म्हणून टेस्टेटरच्या मृत्यूनंतर अशा प्रकारचं विल ऑपरेटिव्ह होतं. आणि एक खटला निर्माण झाला बेस्ड ऑन विल, आणि इश्यू निर्माण झाला. त्या डिफेंडंटने किंवा त्या प्रतिवादीनं चॅलेंज केलं, साहेब अजून तो जो टेस्टेटर आहे त्याचा मृत्यू झालेला नाही, हू शॅल प्रूव्ह हिज डेथ? खरं तर मुद्दा आहे की विल प्रमाणे कोणाला काय मिळायचं? प्रत्येक जण मागायला बसला की विल प्रमाणे मला घर पाहिजे, विल प्रमाणे मला शेती पाहिजे. आता विल प्रमाणे प्रत्येक जण काहीतरी मागत होता. हे मागत असताना त्या प्रतिवादीने मुद्दा उपस्थित केलाय, साहेब आपण आता कशाची चर्चा करतोय? कुणाला काय मिळालं पाहिजे, परंतु तो मेला की नाही याची चर्चा आपण केलेली नाही. माझी पहिली हरकत आहे की त्याचा मृत्यू झालेलाच नाही, तो अजून जिवंत आहे. मग आता विल सिद्ध करायचा असेल तर आधी काय सिद्ध केलं पाहिजे? मृत्यू. त्याचा मृत्यू कोणी सिद्ध करायचा? आणि ते येणं सांगितलं, प्लेंटिफने सांगितलं, हा म्हणतोय ना की तो मेलेला नाही, लेट हिम से हिज डेथ, लेट हिम प्रूव्ह हिज डेथ. शॅल ही प्रूव्ह हिज डेथ? कोणी सिद्ध करायची डेथ? And section 104 is the answer. काय आहे सेक्शन 104चं आन्सर? सेक्शन 104 आपल्याला असं सांगतो, he who intends to give evidence or make evidence admissible has to prove such fact to exist. आपण तो जो 104 सेक्शन आहे त्याची लँग्वेज थोडक्यात बघूया, आणि तो कसा वाचायचा तेही थोडक्यात बघूया. या केसमध्ये जर का विल सिद्ध करायचं असेल तर आधी त्याची डेथ सिद्ध केली पाहिजे, कारण सच पर्सन ही इंटेंड्स टू इंट्रोड्यूस सच एव्हिडन्स. लेट अस सी सेक्शन 104. दोनच ओळीचा सेक्शन आहे. बर्डन ऑफ प्रूव्हिंग फॅक्ट टू बी प्रूव्ड टू मेक एव्हिडन्स ऍडमिसिबल. द बर्डन ऑफ प्रूव्हिंग एनी फॅक्ट नेसेसरी टू बी प्रूव्ड इन ऑर्डर टू enable any person to give evidence of any other fact is on the person who wishes to give such evidence. ज्याला विल सिद्ध करायचंय त्याने आता काय सिद्ध केलं पाहिजे? डेथ सिद्ध केली पाहिजे. दॅट इज द कॉन्सिक्वेन्स विथ रेफरन्स टू सेक्शन 101 टू सेक्शन 104. आणि हे 4 पिलर्स सगळी ट्रायल कंडक्ट करताना सांभाळावे लागतात. प्रत्येक फौजदारी खटला, प्रत्येक खटला या 4 सेक्शनवर आधारित असतो. हे 4 खांब असतात कोणत्याही ट्रायलचे, आणि म्हणून आपण कोणतेही 4 खांब जर का लक्षात घेतले तरच आपल्याला सिव्हिल ट्रायल मधला हा बर्डन ऑफ प्रूफचा कन्सेप्ट समजत असतो. आणि म्हणून जेव्हा जेव्हा सिव्हिल ट्रायल मध्ये तरी स्पेशली जेव्हा अशा प्रकारचे इश्यूज फ्रेम होत असतात ॲज टू लेजिटिमसी ऑफ चिल्ड्रन, तुम्ही पाहिले असेल तुमची मागची परीक्षा, तुमच्या मागच्या परीक्षेमध्ये असे एक मार्काला प्रश्न विचारला होता की तुमच्या ह्या बर्डन ऑफ प्रूफच्या चॅप्टर पैकी कोणचा सेक्शन लिजिटिमसीशी निगडीत आहे? कोणता सेक्शन? आणि दुसराही प्रश्न होता कोणता सेक्शन हा ओनरशिपशी निगडीत आहे, प्रिझम्पशन ऑफ ओनरशिपशी निगडीत आहे? कोणता सेक्शन? लेट अस सी नाउ ऑल दीज सेक्शन्स. हे जे प्रश्न विचारले होते ते आपण सगळे बघूया. सेक्शन 105 रिलेट्स टू, सेक्शन 105 जो आहे दॅट रिलेट्स टू बर्डन ऑफ प्रूव्हिंग दॅट अक्यूज केस कम्स विद इन एक्सेप्शन. Under general exceptions, under Indian Penal Code, or special exceptions under Indian Penal Code, or any of the proviso under Indian Penal Code, or any other law in force. जर का तुम्ही तुमची केस ह्या एक्सेप्शन मध्ये घालायचं ठरवलं किंवा एक्सेप्शन मध्ये बसते असं जर का सांगायचं ठरवलं तर ते कोणी सिद्ध करायचं? एक्सेप्शन सिद्ध कोणी करायचं? उदाहरणार्थ प्रॉसिक्युशनची केस आहे that Mr. A, he has committed offense of murder.
त्या मर्डरच्या ऑफेन्सला सेक्शन 299 और सेक्शन 300 व्हॉट इज एक्सेप्शन? ग्रेव्ह अँड सडन प्रोव्होकेशन. द अक्यूज इन डिफेन्स पुट्स फॉर द थिअरी ऑफ ग्रेव्ह अँड सडन प्रोव्होकेशन. कोणी सिद्ध करायचं? ग्रेव्ह अँड सडन प्रोव्होकेशन जर का तुम्ही डिफेन्स घेतला असेल तर तो कोणी सिद्ध केला पाहिजे? नॅचरली बाय अक्यूज. असं नॅचरली बाय अक्यूज असं आपण का म्हणतो? त्याचं कारण म्हणजे आपल्या इंडियन एव्हिडन्स ऍक्ट मधला सेक्शन 105. बिकॉज ऑफ सेक्शन 105 इट इज प्रोव्हाइडेड दॅट accused or person who pleads such a defense, he has to prove. Let us see the scope of section 105 for your examination purpose. काय आहे सेक्शन 105 ते आपण बघूया. तो सेक्शन 105 असं सांगतो, burden of proving that case of accused comes within exceptions. When a person is accused of any offense, the burden of proving the existence of circumstances bringing the case within any of the general exceptions of the Indian Penal Code or within any special exception or proviso contained in any other part of the same code or any law defining the offense is upon him, and the court shall presume the absence of such circumstances. म्हणजे थोडक्यात जेव्हा जेव्हा प्रॉसिक्युशनची केस असेल आणि डिफेन्सनी मात्र एक्सेप्शन घेतलं असेल किंवा आता एक्सेप्शन क्लेम करत असेल, इट इज ड्युटी ऑफ द डिफेन्स, इट इज द ड्युटी ऑफ द अक्यूज्ड टू प्रूव्ह हाऊ हिज केस कम्स विदिन द परव्ह्यू ऑफ द एक्सेप्शन. बर्डन इज ऑन हिज शोल्डर्स. पण हे सगळं करत असताना परीक्षक हे सगळं काही नाही विचारता, इतकंच विचारेल की वेदर सेक्शन 105 इज ॲप्लिकेबल ओनली टू द exceptions or offenses under Indian Penal Code or in respect of any other law also. जर परीक्षकांनी ही जी वकिलांच्या प्रॅक्टिससाठीची चर्चा आहे हे काहीच विचारलं नाही, कारण तुम्हाला 1 मार्काला तर विचारणार आहे. त्यांनी 1 मार्काला असा प्रश्न विचारला की सेक्शन 105 ची व्याप्ती ही फक्त इंडियन पिनल कोड मधल्या ऑफेन्सेसची आहे का इतर कायद्यात केलेल्या ऑफेन्सच्या डेफिनेशनची पण आहे? एनीबडी? कारण तुम्ही या सेक्शनवरती 1 तासभर लेक्चर देऊ शकाल, पण परीक्षक त्याला काहीच इंटरेस्ट नाही. तो फक्त इतकंच विचारतो की हा सेक्शन फक्त इंडियन पिनल कोडला लागतो का कोणत्याही कायद्याला लागतो? आणि या एका कारणास्तव मी तो सेक्शन वाचला होता. पुन्हा आपण वाचूया. असे तुम्हाला ते सेक्शन वाचले पाहिजेत आणि मग 1 मार्क मिळवायचा असतो. तो पुन्हा तो सेक्शन असं सांगतो, शेवटची ओळ फार महत्वाची आहे. or within any special exception or proviso contained in other part of the same code or in any law defining the offense. म्हणजेच थोडक्यात 105 सेक्शन फक्त आयपीसी साठी आहे का? नाही. म्हणजे माझ्यासारखा परीक्षक असता तर तुमची परीक्षा घेण्यासाठी एक असा सोपा प्रश्न विचारला असता किंवा असा प्रश्न विचारला असता, whether this proviso relates to Indian Penal Code only or whether it is in respect of any other law defining the offense. याच्यातच उत्तर दिलेलं आहे. आणि एक्सेप्शन क्लेम करण्यासाठी किंवा 105 च्या ऍप्लिकेशनसाठी फक्त आयपीसी नाही, that could have been defined in any other law also. Next, let's go to the next consequence. Facts especially or specially within knowledge of a person who shall prove. जेव्हा त्या फॅक्ट्स तुमच्या एकट्याच्याच नॉलेजमध्ये आहेत तर त्या कोणी सिद्ध करायचे असतात. 1च ओळीचा सेक्शन आहे पण परीक्षेत महत्वाचा आहे. when any fact is especially within the knowledge of any person, the burden of proving of that fact is upon him. म्हणजे कसं? एक सोपं उदाहरण देऊन पुढच्या सेक्शनकडे जाऊया. यू आर ट्रॅव्हलिंग बाय रेल्वे. तुम्ही रेल्वेने प्रवास करत आहात. टीसी आपला विचार आला, तिकीट प्लीज, तिकीट प्लीज. प्रत्येक जण दाखवतो आहे. तुम्ही दाखवलंच नाही. तुम्ही सांगितलं मी तिकीट घेऊन प्रवास करतोय. टीसीने सांगितलं सर प्लीज शो युअर तिकीट. किती सोपं आहे, शो युअर तिकीट. तुम्ही काय तिकीट दाखवत नाही. टीसीने सांगितलं बघा नाही तर मला तुमच्या विरुद्ध केस करावी लागेल. आणि मग ती केस झाली आणि त्या केसमध्ये प्रश्न उपस्थित झाला, तिकीट कोणी दाखवायला पाहिजे होतं? हू शॅल प्रूव्ह
whether you are traveling without ticket, TC shall prove, or you shall prove that I am traveling with ticket. कोणी सिद्ध करायचं? आर यू गेटिंग माय पॉइंट फर्स्ट? आपण त्याचं उत्तर शोधू आता याचं, की जर का तुम्ही रेल्वेने प्रवास करत आहात, टीसीने तुम्हाला तिकीट मागितलं, तुम्ही काय तिकीट दिलं नाही आणि म्हणून तिकीट त्याच्यावर तुमच्यावर केस निर्माण झाली. आता टीसीने सिद्ध करायचं का तुम्ही विदाउट तिकीट आहात, का तुम्ही सिद्ध करायचं आय एम विथ तिकीट? हू शॅल प्रूव्ह? आणि त्यासाठी हा सेक्शन, त्याच्या खाली इलस्ट्रेशन पण आहे. आणि काय इलस्ट्रेशन आहे? वेन यू आर आणि तुम्ही डिफेन्स घेतला, जरा कायद्याचे विद्यार्थी होता, तुम्ही डिफेन्स घेतला, साहेब तुमच्याकडे असते ना लिस्ट, त्याच्यात शोधा माझं नाव आहे की नाही, मी कशाला दाखवत बसू? त्यांच्याकडे सुद्धा आरक्षणाची लिस्ट असते, त्यांच्याकडे सुद्धा त्या तिकिटांची लिस्ट असते, त्यात मिस्टर एचं नाव असेलच, पण तुम्ही त्याच्यात बघा आणि त्याच्यात शोधा, मला कशाला विचारताय तिकीट आहे की नाही? हू शॅल प्रूव्ह? आणि त्यासाठी कोणता सेक्शन वाचायचा? सेक्शन 106. काय म्हणतो सेक्शन 106? बर्डन ऑफ प्रूव्हिंग facts especially within knowledge. When any fact is especially within the knowledge of any person, the burden of proving that fact is upon him. जी गोष्ट फक्त मलाच माहिती आहे, मी तिकीट काढलं की नाही फक्त मलाच माहिती आहे, मग माझ्याकडे तिकीट आहे हे कोणी सिद्ध केलं पाहिजे? टीसीने सिद्ध करायचं का मी सिद्ध करायचं? तर मी सिद्ध करायचं. आणि म्हणून त्याच्या खाली इलस्ट्रेशन आहे, ते बऱ्याच वेळा परीक्षेत विचारलं असतं. ए चार्ज विथ ट्रॅव्हलिंग ऑन अ रेल्वे विदाउट अ तिकीट, द बर्डन ऑफ प्रूव्हिंग that he had a ticket is on him. तुम्ही विदाउट तिकीट चाललाय हे टीसीने सिद्ध करायची काही गरज नाही, हे तुमचं तुम्ही सिद्ध केलं पाहिजे. दॅट इज विदिन स्पेशल नॉलेज. त्या स्पेशल नॉलेजचा अर्थ तो आपण तसा घ्यायचा. त्याच्या पुढचा सेक्शन आहे बर्डन ऑफ प्रूव्हिंग डेथ ऑफ अ पर्सन नोन टू हॅव बीन अलाइव्ह विदिन 30 years टाइम. वेदर लाईफ इज टू बी प्रूव्ड ऑर वेदर डेथ इज टू बी प्रूव्ड. मुद्दा आहे की एखादी व्यक्ती जिवंत आहे का मृत झालेली आहे, असे दोन सेक्शन म्हणजे 107 आणि 108 सेक्शन. ऑन हुज शोल्डर द बर्डन लाईज. इफ देर इज अ सूट पेंडिंग and in this pending suit plaintiff alleges that Mr. A is dead and gone. Defendant says no, he is alive. Who shall prove? एक जण म्हणतोय तो मेलेला आहे, दुसरा म्हणतोय तो जिवंत आहे. हू शॅल प्रूव्ह? किंवा उलटी केस आहे त्याच्या खालच्या सेक्शन मध्ये. प्लेंट सेज दॅट ही इज अलाइव्ह, अदर सेज दॅट ही इज डेड. एकीकडे तो जिवंत आहे का याची चर्चा चालू आहे, दुसरीकडे तो डेड आहे का याची चर्चा चालू आहे. हू शॅल प्रूव्ह अँड हाऊ दॅट इज टू बी प्रूव्ड? अँड फॉर दीज टू केसेस, these two sections, they may be read together. That is section 107 and 108. They are based on the presumptions. In the first case, when burden of proving death of a person known to have been alive for 30 years. मग जर का मुद्दा निर्माण झाला whether Mr. A is alive or dead, and issue is whether he is today alive or dead. तो आज जिवंत आहे का मेलेला आहे हा मुद्दा आहे. आणि मग त्या प्लेंटिफनं त्याची चर्चा न करता अनेक साक्षीदार तपासले आणि एका साक्षीदाराला विचारलं की तुम्हाला तो ए माहिती आहे का? त्याने हो मला माहिती आहे. कसं माहिती? त्याच गावात मी राहतो किंवा त्याच गल्लीत मी राहतोय, जन्मापासून त्यांना पाहतोय, त्याचंही वय 35 वर्ष, माझं वय 35 वर्ष, 30 वर्ष आम्ही एकमेकांना ओळखतो आणि पाहतो. त्याला पुढचा प्रश्न विचारला की काल बघितलं का त्याला? त्याने सांगितलं नाही बघितलं. आज बघितलं का त्याला? नाही बघितलं. मग आज बघितलं का? तो आज मेलेला आहे काय, काल मेलेला आहे काय याची चर्चा चालू आहे. त्याने सांगितलं हे मला माहित नाही, 30 वर्षे जिवंत होता हे मला माहिती आहे. जर का असा पुरावा आला की तो 30 वर्षे जिवंत होता, मग काय प्रिझम्पशन? जो माणूस 30 वर्षापूर्वी जिवंत होता, 29 वर्षापूर्वी जिवंत होता, 28 वर्षापूर्वी जिवंत होता, मागच्या वर्षी जिवंत होता, मग आजही जिवंत. आता जो म्हणेल की तो मेलेला आहे, जो म्हणेल की तो डेड आहे, त्यानं सिद्ध करायचं. यू आर गेटिंग मी करेक्टली? देयर इज अ प्रिझम्पशन दॅट when a person is shown to have been alive for 30 years, it is presumed that today he is also alive. He who alleges death has to establish. ज्याला म्हणायचं आहे की त्याचा मृत्यू झालेला आहे त्यानं सिद्ध केलं पाहिजे. त्याच्या उलटा प्रोव्हिजन खालच्या सेक्शन मध्ये आहे. काय सेक्शन मध्ये प्रोव्हिजन आहे? burden of proving that person is alive who is not been heard for 7 or more years has to prove. जो माणूस 7 वर्ष आता कोणी त्याच्याविषयी ऐकलेलं नाही,
आणि आज इश्यू निर्माण झाला वेदर दॅट पर्सन इज डेड ऑर अलाइव्ह, हू शॅल प्रूव्ह? मागच्याच्यात मृत्यू झाला त्याने सिद्ध करायचं होतं, इथे तो जिवंत आहे असं सिद्ध करायचंय. नॉट हर्ड फॉर 7 years or more म्हणजे काय? त्याला आपण सिव्हिल डेथ असं म्हणतो. आपल्याला त्यासाठी कोर्टामध्ये सिव्हिल डेथचा दावा दाखल करावा लागतो सेक्शन 108 प्रमाणे. जर का एखादा माणूस परागंदा झालेला असेल, त्याला परागंदा असा शब्द आहे मराठीमध्ये. जर का एखादा माणूस घर सोडून गेला आणि 7 वर्ष परत आलाच नाही, त्याच्या नावाने घर असेल, इस्टेट असेल, शेतजमीन असेल, घरच्या लोकांनी किती वर्ष वाट बघायची? 100 वर्ष, 50 वर्ष, 20 वर्ष, 7 वर्ष. जर का तो 7 वर्ष फिरकला नाही, 7 वर्ष त्याचा ठाव ठिकाणा नसला, मग आता त्याच्या मृत्यूचं डिक्लेरेशनसाठी दावा दाखल करता येतो. आणि तो दावा कोणत्या सेक्शन प्रमाणे करता येतो? तर त्यासाठी रिलेव्हंट सेक्शन कोणचा? तर सेक्शन 108. आणि काय आहे सेक्शन 108? बर्डन ऑफ प्रूव्हिंग दॅट पर्सन इज अलाइव्ह हू हॅज नॉट बीन हर्ड फॉर 7 years or more, provided that when the question is whether a man is alive or dead and it is proved that he has not been heard for 7 years or more, मग आता त्या केसमध्ये त्यानं सिद्ध करायचं. म्हणजेच थोडक्यात ह्या दोन्ही गोष्टीमध्ये काय सिद्ध करायचं? तर 30 वर्षे जिवंत असेल तर आज जिवंत, जो म्हणेल की तो डेड आहे त्यानं सिद्ध करायचं. आणि जर का 7 वर्ष ज्या माणसाविषयी काहीच ऐकलं नाही, बाय देम हू ऑट टू हॅव हर्ड अबाउट हिम हॅड ही बीन अलाइव्ह, म्हणजे काय? त्याचे जवळचे नातेवाईक. जर तो जिवंत असता तर ज्यांना ज्यांना कळालं असतं की हा जिवंत आहे, त्यांनाही माहिती नाही त्याच्याविषयी, मग ही हू सेज ही इज अलाइव्ह हॅज टू एस्टॅब्लिश. म्हणजे थोडक्यात ज्याला जर असं म्हणायचं असेल ही इज अलाइव्ह, दे हॅव टू प्रूव्ह. वरच्या सेक्शनमध्ये काय म्हटलंय? ही इज डेड, दे हॅव टू प्रूव्ह. हे कशावरती अवलंबून आहे? तिकडे 30 वर्ष, इकडं 7 वर्ष. 30 वर्षे जिवंत असेल, आजही जिवंत, प्रूव्ह दॅट ही इज डेड. मग जर का 7 वर्ष ऐकलं नाही, मग आज तो डेड आहे असं समजायचं. जो म्हणेल 7 वर्ष ऐकलं नसलं तरीही तो जिवंत आहे, देन यू हॅव टू प्रूव्ह दॅट ही इज अलाइव्ह. यासाठीचा जो बर्डन आहे, हे बर्डन त्याप्रमाणे एकमेकांच्या खांद्यावरती असेल. आणि जर का एखाद्याने खटला दाखल केला, सर ही इज नॉट हर्ड फॉर 7 years अँड देअरफॉर ही इज नाऊ डेड, आणि त्याने तो डिक्लेरेशनचा खटला दाखल केलाय, अपोजिट पार्टीनं साक्षी पुरावा आणला की हा जो ए आहे, ज्याच्याविषयी आपला सगळा खटला पेंडिंग आहे, कसा तो साक्षी पुराव्याचा खांदा बदलतो, त्याचं उदाहरण आपण आता पाहत आहोत. मग त्याने एक 10 वर्षापूर्वी घर सोडलं असेल, ज्याला आपण मराठीमध्ये परागंदा झाला असं होतो, आणि तो एक घरामधनं परागंदा झाला, रागवून का अन्य कारणामुळे निघून गेला, आणि मग कोणीतरी सांगितलं अरे तो साधू झालाय, आणि मग त्याच्याविषयी कोणालाच काही माहिती नव्हती, तो हिमालयात गेलाय, कोणालाच काही माहिती नाही. आणि कोणाला काही माहिती नाही म्हणून इकडे ती मुलं कंटाळी, बायको कंटाळी, आई कंटाळी, आणि त्याची ती इस्टेट कमीत कमी आपल्या नावाने व्हावी म्हणून त्यांनी 108 सेक्शन प्रमाणे खटला दाखल केला. डिक्लेअर दॅट ही इज डेड. डिक्लेअर दॅट ही इज डेड म्हणजे सिव्हिल डेथ. डिक्लेअर दॅट ही इज डेड म्हणजे काय? की त्याच्या इस्टेटीला आता सक्सेशन ऍक्ट लागू करा. सक्सेशन ऍक्ट लागू करा म्हणजे काय? हिंदू सक्सेशन ऍक्ट प्रमाणे क्लास 1 years लागू करा आणि त्यांना ती इस्टेट देऊन टाका. असा खटला पेंडिंग होता. असा खटला पेंडिंग राहिल्याबरोबर लांबच्या एका नातेवाईकांना एक साक्षीदार बोलवला. डिफेंडंट केले होते, त्यांनी एक साक्षीदार बोलवला आणि त्याला प्रश्न विचारला की तुम्ही त्याला ओळखत होता काय? हो. त्याला शेवटचा कधी पाहिला? तो म्हणतो कशाला पाहिला? नाशिकला कुंभमेळा भेटला तेव्हा मला तो भेटला ना. त्याच्यात सगळे साधू आलेले होते. त्या कुंभमेळ्याला मी पण गेलेलो होतो आणि याने सुद्धा अंगाला भस्म लावून तो तिथे येत होता. मला तो भेटला. मी त्याला विचारलं काय बाबा रे का सोडला संसार? तो म्हणला आता संसारात काही खरं नाही, आता मी हिमालयात राहायचं ठरवलेलं आहे. म्हणजे थोडक्यात तो साधू झालेला आहे पण जिवंत आहे. जर का जिवंत आहे असं ठरल्याबरोबर काय झालं? बर्डन इज शिफ्टेड. आता त्याचा मृत्यूच दाखवला पाहिजे. फक्त प्रिझम्पशन ऑफ डेथ नाही चालणार, प्रत्यक्ष मृत्यू दाखवला पाहिजे. हॉस्पिटलचं सर्टिफिकेट दाखवलं पाहिजे, फक्त प्रिझम्पशन चालणार नाही. इट हॅज शिफ्टेड फ्रॉम दिस शोल्डर टू अनदर शोल्डर. म्हणजे थोडक्यात सेक्शन 107 आणि 108 हे अशा प्रकारच्या प्रिझम्पशनवर आधारित आहेत. पुढचं सेक्शन आहे सेक्शन 109. लेट्स गो टू सेक्शन 109. काय आहे सेक्शन 109? इफ एनी रिलेशनशिप as stated in section 109 it is proved to have been existed, then he who alleges that today they are not having that relationship has to establish. म्हणजे कसं? त्याच्यामध्ये 3 प्रकारची रिलेशनशिप सांगितली. पर्सन who are partners, person who are landlord and tenant, and principal and agent.
जर का असं दाखवलं गेलं की तो त्या लँडलॉर्डकडे टेनंट होता, कसं दाखवता येईल? रेंट नोट कसं दाखवता येईल? टेनंटची अग्रीमेंट दाखवलं आणि त्यांनी एक 10 वर्षापूर्वी लँडलॉर्ड टेनंट रिलेशनशिप निर्माण झालेली होती असं दाखवलं आणि आज वाद निर्माण झाला की ते लँडलॉर्ड अँड टेनंट आहेत की नाहीत. हू हॅज टू एस्टॅब्लिश? दोघं एकमेकाकडे पाहतायत. तू एस्टॅब्लिश कर, मी कसा टेनंट नाही. तो म्हणतो तू एस्टॅब्लिश कर, तू कसा टेनंट आहेस. हू हॅज टू एस्टॅब्लिश? यू आर गेटिंग मी करेक्टली? जर का 10 वर्षापूर्वीची रेंट नोट कोर्टासमोर आली किंवा टेनंटची अग्रीमेंट कोर्टासमोर आलं आणि हा लँडलॉर्ड आणि टेनंट यांच्यामध्ये लँडलॉर्ड टेनंट रिलेशनशिप 10 वर्षापूर्वी निर्माण झाली होती हे सिद्ध झालं. आजच्या खटल्यामध्ये इश्यू आहे वेदर लँडलॉर्ड टेनंट रिलेशनशिप एक्झिस्ट ऑर इट डज नॉट एक्झिस्ट. हू शॅल एस्टॅब्लिश? कोणी सिद्ध करायचं? सेक्शन 109. आणि सेक्शन 109 काय म्हणतो की जर का रिलेशनशिपची सुरुवात प्रूव्ह झाली असेल आणि आता जो म्हणत असेल की आता लँडलॉर्ड टेनंट रिलेशनशिप नाही, जो नाही म्हणतो ना त्याला सिद्ध करायचं. का बरं? सरधोपट नियम का असं म्हणतोय की जो आता लँडलॉर्ड टेनंट नाही, प्रिन्सिपल एजंट नाही असं म्हणतो त्यानं सिद्ध करायचं. असं का? देयर इज अ प्रिझम्पशन that relationship was created and that relationship continues. जर का प्रिन्सिपल एजंट होता, जर का लँडलॉर्ड अँड टेनंट होता, तो 9 वर्षापूर्वी होता, 10 वर्षापूर्वी होता, काल होता, मग आज पण असला पाहिजे. आणि जर तुमचं म्हणणं असेल आज तशी रिलेशनशिप नाही, मग तुम्ही सिद्ध करा हे कसं टर्मिनेट झालं ते. It has been terminated or there was further agreement for termination. You have to establish with reference to that agreement. That is section 109. Section 110 ज्याच्यावरती तुम्हाला एक प्रश्न विचारलेला होता तुमच्या परीक्षेमध्ये. तो प्रश्न असा होता, which section in Indian Evidence Act relates to presumption of ownership? मागच्याच परीक्षेत होता 2020 सालच्या. आणि त्यासाठीचा सेक्शन आहे 110. तो काय म्हणतो? when person whether is owner of anything of which he is shown to have been in possession, the burden of proving that he is not the owner is on the person who affirms that he is not the owner. ताब्यात असलेली एखादी व्यक्ती त्या घराची त्या मिळकतीची ओनर आहे किंवा नाही असा जर का प्रश्न निर्माण झाला तर कोणी काय सिद्ध करायचं? तो ओनर आहे हे कोणी सिद्ध करायचं? का ओनर आहे असं गृहीत धरायचं? तो ओनर नाही असं सिद्ध करायचं का तो ओनर आहे असं सिद्ध करायचं? आर यू गेटिंग मी करेक्टली? पुन्हा एकदा लक्षात घ्या. एक माणूस किंवा हा माणूस त्या मिळकतीच्या किंवा त्या घराच्या ताब्यामध्ये आहे आणि स्वतःला मालक म्हणून घेत आहे. वाद निर्माण झाला, हा मालक आहे किंवा नाही. म्हणतो मी मालक आहे, म्हणतो हा मालक नाही. कोणी सिद्ध करायचं? त्यासाठी सेक्शन 110 वाचायचा. जर का असा प्रश्न निर्माण झाला की हा माणूस त्या मिळकतीच्या किंवा त्या घराच्या ताब्यामध्ये आहे, म्हणतो मी मालक आहे, म्हणतो हा मालक नाही, कोणी सिद्ध करायचं? मालक म्हणणाऱ्याने सिद्ध करायचं का मालक नाही असं म्हणणाऱ्याने सिद्ध करायचं? त्यासाठी आपण सेक्शन 110 वाचायचा. आणि काय फिलॉसॉफी आहे मित्रांनो सेक्शन 110ची? हे 110ची काय फिलॉसॉफी आहे? असं काय सेक्शन 110 असावा? उलटा का नसावा? पर्सन इन पोझिशन हॅज टू एस्टॅब्लिश हिज ओनरशिप असं का बरं सेक्शन नाही? असायला पाहिजे होतं. जो म्हणतो ना मी मालक आहे त्याने खरं सिद्ध करायला पाहिजे होतं. असं का असावं? याचं कारण ज्युरिस्प्रुडन्स मध्ये आहे, याचं कारण ह्या एव्हिडन्स ऍक्ट मध्ये नाही. ज्युरिस्प्रुडन्स प्रोव्हाइड्स दॅट पोझेशन इज 9 पॉइंट्स इन लॉ. जर का कायद्यामध्ये ओनरशिप अँड पोझेशन नावाचे 2 कॅन्डिडेट असतील, 2 कन्सेप्ट असतील आणि त्या दोन्ही कन्सेप्टला मिळून 10 मार्क असतील. आपल्या समोर 2 उमेदवार आहेत, मुलाखतीला आलेले आहेत, आपल्याकडे 10 मार्क आहेत आणि 10 मार्काचं आपल्याला अलोकेशन करायचंय. कसं केलं पाहिजे? पोझिशनला आपण 9 मार्क द्यायचे आणि ओनरशिपला किती द्यायचे? 1. का? कारण ज्याच्याकडे पोझिशन आहे तो ओनर आहे असं समजायचं. बिकॉज पोझिशन इज वन ऑफ द इम्पॉर्टंट इन्ग्रेडियंट अँड इन्सिडन्स ऑफ ओनरशिप. पोझिशन हा ओनरशिपचा परिणाम आहे आणि हा तर माणूस पोझिशन मध्ये आहे. He who is in possession is presumed to be owner unless contrary is proved. आणि ज्याला म्हणायचं असेल हा ताब्यात असला तरी मालक नाही, त्यानं सिद्ध करायचं. याने एकच सिद्ध करायचं, मी मालक आहे, मी ताब्यात आहे. जर दुसरा माणूस म्हणत असेल हा ताब्यात असूनही मालक नाही, then you prove it.
burden is on his shoulder because of the application of section 110. Then comes the next consequence. The next consequence is to be found in respect of proof of good faith of transaction when one party is in active confidence. ह्या टेक्निकलिटीज आपण दूर करून टाकूया आणि त्या टेक्निकलिटी दूर करून 111 सेक्शनला काय सांगायचं ते बघूया. वेन इन कॉन्ट्रॅक्ट, ऍक्टिव्ह कॉन्फिडन्सची थेरी कुठे वापरली जाते? इन कॉन्ट्रॅक्ट. माय कन्सेंट वॉज नॉट फ्री बिकॉज देर वॉज ऍक्टिव्ह कॉन्फिडन्स. मग आता कन्सेंट फ्री आहे का नाही त्यासाठी जर का सेक्शन 111 वापरायचं असेल तर ते बर्डन कोणावर जातं? तर when they stand in relationship with such active confidence, then such person who enjoys active confidence has to establish. Then comes the next section, that is birth during marriage, conclusive proof of legitimacy. There is a fiction of law created, friends. खरं पाहता हे सत्य नसण्याची शक्यता असते, तरी सेक्शन 112 अशा प्रकारचं एक फिक्शन तयार करतो. काय आहे फिक्शन? बर्थ ड्युरिंग मॅरेज कन्क्लुझिव्ह प्रूफ ऑफ लिजिटिमसी. जर का जोपर्यंत लग्न चालू आहे तोपर्यंत जर का बाळाचा जन्म झाला तर ते बाळ हे कायदेशीर आहे, लिजिटिमेट आहे असं समजायचं. वाय दिस फिक्शन ऑफ लॉ? टू सेव्ह द फॅमिली सिस्टीम. आधी काय फिक्शन आहे ते बघूया आणि मग ते का आलं ते बघूया. आणि ते फिक्शन असं आहे, द फॅक्ट दॅट एनी पर्सन वॉज बोर्न ड्युरिंग द कंटिन्युअन्स ऑफ द मॅरेज, व्हॅलिड मॅरेज between his mother and any man, or within 280 days after its dissolution, the mother remaining unmarried shall be conclusive proof that he is legitimate son of that man, unless it can be shown that parties to the marriage had no access to each other at any time when he could have been begotten. Let us see this fiction. आधी काय फिक्शन आहे ते समजावून घेऊ आणि मग आपण असं का फिक्शन आणलं, कायद्याने अशी गोष्ट का कायद्यात आणली असेल ते पण बघूया. काय फिक्शन आहे ते पहिलं बघू. कोण लिजिटिमेट, कोण औरस संतती आहे? द फॅक्ट दॅट एनी पर्सन वॉज बिगॉटन ड्युरिंग द कंटिन्युअन्स ऑफ द व्हॅलिड मॅरेज बिटवीन हिज मदर अँड एनी मॅन. जर का व्हॅलिड मॅरेज असेल आणि व्हॅलिड मॅरेजच्या दरम्यान, मॅरेज व्हॅलिड असताना जर का बाळाचा जन्म झाला, मुलाचा का मुलीचा जन्म झाला, ती औरस संतती आहे असं समजायचं. आपल्याला किती सोपं वाटलं हे. व्हॉट इज ड्युरिंग कंटिन्युअन्स ऑफ द मॅरेज? इथं कुठं असं नाही म्हटलं चाइल्ड कन्सिव्ड ड्युरिंग कंटिन्युअन्स ऑफ मॅरेज. ट्राय टू अंडरस्टँड. इथं कुठे असा शब्द आहे का? चाइल्ड कन्सिव्ड अँड बोर्न ड्युरिंग कंटिन्युअन्स ऑफ मॅरेज. चाइल्ड बोर्न ड्युरिंग कंटिन्युअन्स ऑफ मॅरेज म्हणजे काय होऊ शकेल? से फॉर इन्स्टन्स देर इज अ व्हॅलिड मॅरेज, देर हजबंड अँड वाईफ दे हॅव मॅरिड अँड से विदिन 2 months टाइम चाइल्ड इज बोर्न. इज इट लिजिटिमेट ऑर नॉट? लिजिटिमेट. येस. म्हणजे लग्न झाल्यावर 9 महिने 9 दिवसांनी झालेलं बाळ हे औरस असेल असा हा सेक्शन नाही. हा सेक्शन सांगतो चाइल्ड बोर्न ड्युरिंग मॅरेज. ड्युरिंग मॅरेज म्हणजे ड्युरिंग एक्झिस्टन्स ऑफ व्हॅलिड मॅरेज. इथं कुठेही चाइल्ड कन्सिव्ड असा शब्द नाही मित्रांनो, चाइल्ड बोर्न असा शब्द आहे. आणि म्हणून असे सेक्शन परीक्षेत तुम्हाला असे विचारतो, ज्याच्या परीक्षेला हे प्रश्न येतात. चाइल्ड कन्सिव्ड असा शब्द नाही, चाइल्ड बोर्न असं आहे. म्हणजे लग्न झालं आणि त्या लग्नाच्या दरम्यान की अगदी 1 महिन्यात जरी बाळ जन्माला आलं तरी ती औरस संतती आहे असं हा सेक्शन सांगतो. किंवा पुढे दिलं ऑर. ऑर एकदम बरोबर आहे. ऑर काय सांगतो? इफ दॅट मॅरेज इज डिझॉल्व्ड, मॅरेज इज डिझॉल्व्ड अँड चाइल्ड इज बोर्न. चाइल्ड करन्सी ऑफ मॅरेज आपल्याला समजलं, पण आता मॅरेज नाही. मॅरेज इज डिझॉल्व्ड अँड चाइल्ड इज बोर्न ड्युरिंग 280 days. Then also it is presumed to be legitimate child. Wife, the mother or that wife remaining unmarried. तिने दुसरं लग्न केलं नाही तर हे बाळ औरस आहे असं समजायचं. 280 days कुठून आले? 279 खरं यायला पाहिजे होते. कारण मेडिकल सायन्स प्रमाणे बाळाचा जन्म होण्यासाठी जो पिरियड दिलेला आहे तो किती आहे? 9 महिने 9 दिवस.
हा आणखी एक वाद दिवस कशासाठी दिला? 280 डेज असं म्हटलंय, 279 डेज नाही म्हटलं. आणि म्हणून त्यांनी त्यासाठी द डे ऑफ कन्सेप्शन, द डे ऑफ युनियन ऑफ द फादर अँड मदर अँड देअर आफ्टर 9 months and 9 days, आणि म्हणून 280 डेज आलं मित्रांनो. 279 डेज तर खरा पिरियड आहे, पण कन्सेप्शनचा दिवस सोडला त्याच्यानंतरचे 9 महिने आणि 9 दिवस म्हणजे 280 डेज, म्हणून तो पिरियड 280 डेज असं म्हटलेलं आहे. 280 डेज मदर रिमेनिंग अनमॅरिड ऑर, परत पुढे आणखी काय, शॅल बी कन्क्लुजिव्ह प्रूफ ऑफ द लिजिटिमेट सन ऑफ दॅट मॅन अनलेस इट कॅन बी शोन. या नियमाला एकच अपवाद आहे, इथं मे प्रिझ्युम नाही, शाल प्रिझ्युम नाही, काय आहे? कन्क्लुजिव्ह प्रूफ. काय आहे कन्क्लुजिव्ह प्रूफ आपल्या प्रिझम्पशन मधला? आपण सेक्शन 4 मध्ये ते बघितलंय बघा. मे प्रिझ्युम, शाल प्रिझ्युम अँड कन्क्लुजिव्ह प्रूफ. जाता जाता एक 2 वाक्यात ते पण डिस्कस करून जाऊया. व्हॉट इज मे प्रिझ्युम इन सेक्शन 4? व्हॉट इज शाल प्रिझ्युम इन सेक्शन 4 अँड व्हॉट इज कन्क्लुजिव्ह प्रूफ? ह्या सेक्शन मध्ये कन्क्लुजिव्ह प्रूफ शब्द आहे, बाकी सगळ्या सेक्शन मध्ये काय असतं? मे प्रिझ्युम, शाल प्रिझ्युम वगैरे. एकाच सेक्शन मध्ये कन्क्लुजिव्ह प्रूफ असा शब्द आहे. काय आहे हा कन्क्लुजिव्ह प्रूफ? मे प्रिझ्युम मध्ये काय असतं? when it is provided in this act. सेक्शन 4 परत आठवण करा, त्याची सुरुवात अशी होते सेक्शन 4 ची. मे प्रिझ्युम when it is provided in this act. शाल प्रिझ्युम असेल तर काय असतं? when it is directed in this act. and conclusive proof असेल तर काय असतं? when it is declared in this act. may presume provided, shall presume directed and conclusive proof declared by law. अशी 3 वेगळे शब्द प्रयोग आहेत. मग मे प्रिझ्युम जर असेल तर काय होतं मे प्रिझ्युम मध्ये? वेन एव्हर इट इज सो प्रोव्हाइडेड इन दिस ऍक्ट, कोर्ट मे प्रिझ्युम अ फॅक्ट. मग काय होईल? कोर्ट मे प्रिझ्युम सच अ फॅक्ट अनलेस अँड अंटिल इट इज डिस्प्रूव्ड ऑर मे कॉल फॉर फर्दर प्रूफ ऑफ इट. मे प्रिझ्युमचा काय अर्थ होतो तुम्हाला माहिती आहे? 2 सेगमेंट असतात मे प्रिझ्युम मध्ये. कोर्ट मे आफ्टर कन्सिडरिंग सच मॅटर ऑफ फॅक्ट बिफोर सच मॅटर इन इन्क्वायरी बिफोर इट may regard such fact as proved or कोर्टाला डिस्क्रिशन आहे मे प्रिझ्युम असेल तर. काय डिस्क्रिशन असतं? कोर्ट ती सगळ्या फॅक्ट्स बघून किंवा सगळा पुरावा बघून मे से इट इज प्रूव्ड or if court is not satisfied in respect of may presume, court may call for further proof of it. मे प्रिझ्युम मध्ये कोर्टाला डिस्क्रिशन असतं. कोर्ट म्हणेल की आम्हाला हे काय सिद्ध झालेलं नाही, यू गिव्ह अनदर फर्दर एव्हिडन्स. दिस इज मे प्रिझ्युम. शाल प्रिझ्युम मध्ये काय असतं? शाल प्रिझ्युम whenever it is so directed in this act, the court shall presume a fact. मग तो दुसरा सेगमेंट असतो ना, तो नष्ट होतो, फक्त पहिला सेगमेंट असतो. court shall regard such fact as proved unless and until it is disproved. मग कोर्टाला शाल प्रिझ्युम जेव्हा असतं कोर्ट नाही म्हणू शकत माझं समाधान नाही झालं. कोर्ट शाल प्रिझ्युम सच अ फॅक्ट. and then comes conclusive proof. in case of conclusive proof, it is said when it is declared by this act. प्रोव्हाइडेड तिकडं, डायरेक्टेड मध्ये, आणि आता काय आहे? डिक्लेअर्ड. वेन वन फॅक्ट इज डिक्लेअर्ड टू बी कन्क्लुसिव्ह प्रूफ ऑफ अनदर फॅक्ट, देन ऑन द प्रूफ ऑफ वन फॅक्ट कोर्ट शॅल रिगार्ड अदर फॅक्ट ॲज प्रूव्ड अँड शॅल नॉट परमिट डिस्प्रूव्हिंग ऑफ इट. जेव्हा कन्क्लुसिव्ह प्रूफ असतो तेव्हा त्याचा उलटा पुरावा द्यायचा नसतो, ते डिस्प्रूव्ह करता येत नाही. का बरं? सेक्शन 112 मध्ये असं वापरलं असेल. सेक्शन 12 मध्ये मे किंवा शाल का नाही म्हटलं बरं? थोडक्यात त्या आईवडिलांच्या कृतीबद्दल, आईवडिलांच्या रिलेशनशिप बद्दल त्या इनोसंट बाळाला शिक्षा द्यायची का? त्यांच्या दोघांच्या युनियन मधनच तर हे बाळ जन्माला आलेलं आहे. मग त्याच्या आवरस जास्त आपण पसंत करायचं का अनावरस जास्त पसंत करायचं? आणि मग बेनिफिट त्या बाळाला देण्यासाठी ही तरतूद करण्यात आली 112 सेक्शन मध्ये. आणि म्हणून इथे कन्क्लुजिव्ह प्रूफ केलाय. बाकी कुठेही कन्क्लुजिव्ह प्रूफ नाही, फक्त 112 सेक्शन मध्येच कन्क्लुजिव्ह प्रूफ आहे. आणि त्या बाळाच्या संरक्षणासाठी, मॅट्रिमोनियल सिस्टीम प्रोटेक्ट करण्यासाठी अशा प्रकारचं संरक्षण या सेक्शनने दिलेलं आहे. दॅट इज द कॉन्सिक्वेन्स इन रिस्पेक्ट ऑफ कन्क्लुजिव्ह प्रूफ अँड नॉट मे प्रिझ्युम. व्हॉट इज मे प्रिझ्युम? लेट अस गो टू सेक्शन 114 फ्रेंड्स. काल आपण सेक्शन 114 मधला सबक्लास बी बघितला होता, अनवर्दी ऑफ क्रेडिट अनलेस corroborated in material particulars. तो मे प्रिझ्युम होता. Let us see now section 114 to conclude today's session. What is section 114? I will read for you. Court may presume existence of certain facts. May presume.
नॉट शॅल प्रिझ्युम. शॅल प्रिझ्युम आपण पाहिलं. कन्क्लुजिव्ह प्रूफ पण आपण पाहिलं. कोर्ट मे प्रिझ्युम existence of certain facts. The court may presume the existence of any fact of it thinks likely to have happened regard being had to the common course of natural events, human conduct, and public and private business in their relation to the facts of the particular case. Here is the main may presume. आणि काय 3 एलिमेंट आहेत हे सुद्धा परीक्षेला येऊ शकतात. जेव्हा 1, 2, 3 एलिमेंट असतात तेव्हा आपल्याला 1 मार्क नक्की मिळत असतो. काय काय गोष्टी इथे आवश्यक आहेत? कॉमन कोर्स ऑफ नॅचरल इव्हेंट्स. दुसरं काय आवश्यक आहे? ह्युमन कंडक्ट अँड पब्लिक अँड प्रायव्हेट बिझनेस. These 3 elements are essential for the purpose of may presume. These are the friends few aspects regarding today's session in respect of concept as to burden of proof, factum probans and onus probandi. जाता जाता फक्त 1-2 ओळीमध्ये आपण तो कन्सेप्ट बघूया, रिलेव्हन्सी ऑफ कॅरेक्टर. एक छोटासा टॉपिक आहे पण AIBच्या परीक्षेमध्ये त्याच्यावरती प्रश्न आले होते. तुमच्या JMFCच्या परीक्षेत आलेले नव्हते, पण ही जी ऑल इंडिया बार एक्झामिनेशन आहे वकिलांची त्यात प्रश्न विचारलेला होता. रिलेव्हन्सी ऑफ कॅरेक्टर. व्हॉट इज कॅरेक्टर? आपले 4 नियम तर एका ओळीचे माहिती आहेत. सेक्शन 52 ते सेक्शन 55 आपल्याला कॅरेक्टर विषयी सांगतात. इन सिव्हिल केसेस कॅरेक्टर इज नॉट रिलेव्हंट. इन क्रिमिनल केसेस bad character is not relevant. Good character is relevant. मग आता जर काही गुड अँड बॅड कॅरेक्टर असेल, ओनली रिलेव्हन्सी इज व्हेन दॅट इट सेल्फ इज इन क्वेश्चन. मग मात्र ते रिलेव्हंट असेल. काय आहे फरक? टू कन्क्लूड इन 1 सेंटेन्स. कशाला आपण कॅरेक्टर म्हणायचं? इथे कॅरेक्टर अँड डिस्पोजिशन असे 2 शब्द वापरलेत मित्रांनो. कॅरेक्टर अँड डिस्पोजिशन. काय असतं कॅरेक्टर? आपण म्हणतो तो बॅड कॅरेक्टरचा माणूस आहे, कधी आपण म्हणतो तो चांगल्या कॅरेक्टरचा माणूस आहे. काय असतं कॅरेक्टर? आणि यासाठी आपल्याला 3 शब्द समजावून घेतले पाहिजेत. हॅबिट, कंडक्ट अँड कॅरेक्टर. हॅबिट, कंडक्ट अँड कॅरेक्टर. कंटिन्युअस कंडक्ट इज कॅरेक्टर. कंटिन्युअस कंडक्ट इज कॅरेक्टर. आधी आपण हॅबिट बघूया. काही मित्रांनी एक दारूची पार्टी ठेवली असेल, उदाहरण चांगलं नाही पण आपण घेऊया. काही मित्रांनी दारूची पार्टी ठेवली असेल, त्याच्यामध्ये आपला नेहमीचा स्कॉलर असलेला मुलगा गेला असेल. तो बिचारा कधी त्याला शिवलेला नसेल, त्यांनी काही फारसा त्याचा आस्वाद घेतलेला नसेल. त्यांनी सगळ्यांनी ठरवलं होतं की अरे ह्या आपला जो आज आता स्कॉलर आला ना, ह्याला प्यायला द्यायचं, आपण बघू काय गंमत करू, कसं वागतोय वगैरे. हा स्कॉलर त्यांच्या तावडीत सापडल्यानंतर त्यांनी त्याला खूप आग्रह केला आणि त्याला थोडीशी दारू दिली. त्या ज्याला सवय असते त्याला काहीच होत नसते, सवय नसते त्याला खूप त्रास होतो. हा प्यायल्याबरोबर किंवा थोडंसं 1 पेग किंवा 2 पेग घेतल्याबरोबर ह्याच्याकडनं काही गैरकृत्य घडलं असेल. याला कॅरेक्टर म्हणायचं का? याला कंडक्ट म्हणायचं का? मग याला काय म्हणायचं? बिहेवियर. त्या पार्टीमध्ये आपला स्कॉलर त्या दिवशी चांगलं वागला नाही, हे त्याचं बिहेवियर. पण आता ह्या आपल्या स्कॉलरला पण चटक लागली. चांगली पुस्तकं वाचायची चटक होती, तशी याला आता दारूची चटक लागली. कोणत्याही पार्टीचं निमंत्रण आलं की हा जायला लागला आणि जायचाच पिऊन गोंधळ करायला लागला. काय झालं? कंडक्ट. एकदा पिला आणि चुकीचा वागला, बिहेवियर. कायमचाच जायचा आणि आता गोंधळ करायला लागला, त्याचं कंडक्ट. आणि नंतर तो इतका बिघडला की कोणी बोलवलं नाही तरी जायला लागला आणि गोंधळ करायला लागला. काय झाला? बेवडा, म्हणजे कॅरेक्टर. एकदा चुकून पिला आणि गैरकृत्य केलं, बिहेवियर. सारखा प्यायला लागला आणि गोंधळ घालायला लागला, कंडक्ट. आणि आता न बोलवता जायला लागला आणि कायमचाच गोंधळ करणारा म्हणून तो जर का त्या ग्रुपमध्ये प्रसिद्ध झाला, त्याला म्हणायचं कॅरेक्टर. That character becomes relevant or sometimes irrelevant with reference to provisions in section 52 to section 55. Friends, these are first few queries we have discussed from examination point of view. Last topic remains to be discussed for tomorrow, that is provided especially in respect of provisions starting from section 56 to section 100 and other provisions. That is especially with reference to oral evidence, hearsay evidence, primary evidence, secondary evidence, admissibility of secondary evidence, and exclusion of oral evidence by documentary evidence as provided in section 91 and section 92. In addition to that, very recent judgment of the Supreme Court in the case of Arjun Khotkar versus Kailash Gorental, we shall be discussing tomorrow evening. Thank you very much.
धन्यवाद सर. इंडियन एव्हिडन्स ऍक्ट या विषयावर सरांनी आज खूपच मार्गदर्शन छान केलेलं आहे. सर्वांना सोप्या भाषेत त्यातील प्रोव्हिजन्स ज्या काय आहेत त्या सर्व समजून सांगितलेले आहेत. त्या डिजिटल एव्हिडन्ससाठी अरविंदाला तर घेऊन माझे एक तासभर घेते कसं माझे एक तासभर घेतो आणि डिजिटल एव्हिडन्स अर्धा तास त्याला उद्या नाही का मग उद्या सांगायला लागेल उद्या नाही सोमवारी लेक्चरची कंटिन्युटी परत होणार आहे. आता तो कालचा आलेला विद्यार्थी देईल ना याच्याशी नको नाही. सोमवार दिनांक 4 वाजता पुन्हा लेक्चरची सुरुवात होईल. त्याची सर्वांनी नोंद घ्यावी. परवा दिवशी पुणे महाराष्ट्र शिक्षणाची निवडणूक आहे. त्यामुळे उद्या आपलं लेक्चर नसेल कारण या हॉलमध्ये CCTV बसवायचे आणि सगळ्या टेबल आणि वोटिंगची जी पोझिशन आहे ती सगळी सेट करायची. बाहेर पण पत्रे वगैरे म्हणलं सगळा प्रकार उद्या सकाळपासून चालू होईल. एव्हिडन्स ऍक्टचं बुक वाटेल तुमचे लेक्चर चालू असताना डिस्टर्ब बाहेर जाताना तुमचे लेक्चर चालू असताना तुम्हाला विचारल्याशिवाय लोकांना मला ठेवा खाली गेले की मला तुमचे प्रतिनिधी कोण हवे याचा विचार करा आणि परवा व्होट करा एवढंच सांगतो मी. आणि आता आभार प्रदर्शन तुपे साहेब करते. इलेक्शन झाले तरी हा प्रोग्राम तुम्ही चालू सरांनी आत्ताच सूचना केली आहे. निवडणूक झाली तरी हा कार्यक्रम तुम्ही चालू ठेवा. सर नक्कीच अध्यक्षांच्या वतीने मी स्वतः ग्वाही देतो. अध्यक्षांनी आता सांगितलं आम्ही तयार आहोत ठेवायला कार्यक्रम चालू. फक्त तुमचं मार्गदर्शन वेळोवेळी मिळते त्याच्यामुळे सर्व करता येते. आपण सर्वांनी शांतपणे लेक्चरचा आस्वाद घेतला त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद. आणि आजचा कार्यक्रम संपला. आपण चहा पाण्याचा आस्वाद घ्यावा ही सर्वांना विनंती. यानंतर लेक्चर सोमवारी 21 तारखेला 4 वाजता